मधुमेह म्हणजे डायबेटीस म्हणजे काय? रेझिस्टन्स वाढलेला असल्यामुळे ते ग्लुकोज पेशीत जात नाही आणि मग त्यावेळेला डायबिटीस झाला असं आपण म्हणतो. आईवडील मुलांना फक्त जीन्स देत नाही, लाईफस्टाईल देतात. आणि म्हणून बऱ्याच वेळा जो गैरसमज होतो की माझ्या आईला आहे, वडिलांना आहे, म्हणजे मला होणारच. तर तू लाईफस्टाईल बदलली तर नाही होणार. गोड आणि सेलिब्रेशन याचा आपला खूप क्लोज संबंध. म्हणजे इंडियन कल्चर आहे नाही का? Culture. ओबेसिटी आणि डायबिटीस ह्याचं दोन्हीचं काय रिलेशन आहे नक्की? ओबेसिटी हा स्वतः आजार आहे आणि ह्या अनेक आजारांचा रिस्क फॅक्टर आहे. त्यामुळे ओबेसिटी आणि डायबिटीस यांचा खूप जवळचा संबंध आहे. आता आईवडील काय म्हणतात की आम्हाला जे मिळालं नाही ते तुम्हाला आम्ही देणार. मग काय देणार? खायला देणार. मग काय तुम्हाला काय पाहिजे? कॅडबरी पाहिजे, तुम्हाला चॉकलेट पाहिजे, मिठाया पाहिजे. आणि त्याच्यामुळे काय होतं, 1 ते 4 वर्षाची मुलं, 5 ते 10 आणि 11 ते 19 या मुलांमध्ये काय काय दिसतंय आपल्याला, तर त्याच्यामध्ये थकवा येणं हे पण एक लक्षण आहे नाही का? प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये प्यायला चांगलं पाणी मिळेल याची गॅरंटी नाही, पण तुम्हाला कोल्ड्रिंक सापडेल. लोक वडाच्या कुठल्या पारावर बसवून चहा मागे चहा पितात, लोक गप्पा मारत, आणि गुटखे खातात, तंबाखू खातात. त्यामुळे इन्शुलिन निर्माण होण्याची जी कारणं आहेत वारंवार, ही सगळी कारणं आहेत. हल्ली आणखीन एक नवीन फॅक्टर ॲड झाला आहे, तो म्हणजे जीवनामध्ये प्रचंड ताणतणाव आणि स्ट्रेस आहे. आपल्याला जी गोष्ट आवडत नाही ही जर करावी लागली आपल्याला तर स्ट्रेस आहे. डायबिटीसच्या लोकांना मी सांगितलं की काकडी, एक टोमॅटो एवढा ऐवज खा, त्याच्यात गाजर आणि बीट खाऊ नका, आणि त्याने शुगर वाढते. तर एवढं मोठं परिवर्तन करायचा तुम्ही जो वसा उचललेला आहे, एक प्रकारे चळवळ आहे ती, तर ह्याची प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला? मला असं वाटतं की जेव्हा मी सकाळी माझा व्हॉट्सअप उघडतो तेव्हा मला किमान 10 ते 12 असे मेसेज आलेले असतात की तुमच्यामुळे माझं 22 किलो वजन कमी झालं, तुमच्यामुळे माझ्या डायबिटीसच्या गोळ्या बंद झाल्या. HbA1c फास्टिंग इन्शुलिन करा, त्यानुसार तुम्हाला कळेल तुम्ही नॉन डायबिटिक, प्री डायबिटिक, डायबिटिक आहे. त्यात काय करायचं तुम्हाला? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तुमच्या खूप साऱ्या कॉमेंट्स आल्या, मेसेजेस आले की डॉक्टर दीक्षितना परत एकदा बोलवा, आणि म्हणून सर्व काहीमध्ये आज डॉक्टर दीक्षित आपल्याकडे आलेले आहेत आणि ते आपल्याला मधुमेहाबद्दल माहिती सांगणार आहेत. आज त्यांनी मधुमेह कसा होतो, इन्सुलिन म्हणजे काय, आणि त्याचबरोबर काय जीवनशैली अंगीकारल्यामुळे मधुमेहापासून आपला बचाव होऊ शकतो आणि परत आयुष्यभर कधीही होणार नाही, हे खात्रीदायकरित्या त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर मग चला बघूया हा एपिसोड. नमस्कार डॉक्टर, पुन्हा एकदा तुमचं सर्व काहीमध्ये स्वागत आहे. नमस्कार. तर मागच्या वेळेला आपला जो पॉडकास्ट झाला त्याच्यानंतर बऱ्याच दर्शकांनी कॉमेंट्समध्ये पण लिहिलं, आम्हाला फोन करून पण सांगितलं की डॉक्टर दीक्षित यांच्याकडून आम्हाला डायबिटीसबद्दल जाणून घ्यायला आवडेल की नक्की डायबिटीस रिव्हर्सल म्हणजे काय. तर आणि तुम्ही असोसिएशन ऑफ ओबेसिटी अँड डायबिटीस रिव्हर्सल हे एक नवीन अभियान पण सुरू केलेलं आहे. तर आम्हाला नक्कीच आवडेल तर तुम्ही मधुमेह या विषयावर जर आपण चर्चा केली आणि आपल्या दर्शकांना जर मार्गदर्शन केलं तर सगळ्यात पहिले नक्की मधुमेह म्हणजे डायबिटीस म्हणजे काय, त्याबद्दल जरा समजावून सांगा. तर मधुमेह किंवा डायबिटीस आपण जर बघायला गेलं तर शरीरामध्ये जेव्हा तुम्ही काही अन्नपदार्थ खाता, ते खाल्ल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर कार्बोहायड्रेट्सचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होतं. आणि ग्लुकोज ही एका अर्थाने लाईफलाईन म्हणायला गेलं, कारण त्याच्यातून एनर्जी मिळत असते. आणि हे ग्लुकोजचं प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी एक व्यवस्था शरीरामध्ये आहे, आणि त्याच्यामध्ये इन्शुलिन नावाच्या हार्मोनचं अतिशय महत्त्व आहे. की ग्लुकोज वाढली तर इन्शुलिन येतं आणि त्या इन्शुलिन त्या ग्लुकोजला पेशींमध्ये पाठवतं आणि रक्तातली ग्लुकोज मग कमी होते. हे अशा प्रकारचं हे मेकॅनिझम असतं. आणि त्यामुळे ग्लुकोज एका विशिष्ट मर्यादेमध्ये ठेवले जाते. म्हणजे जो नॉर्मल माणूस आहे, ज्याला डायबिटीज नाही, अशा माणसाचं उपाशीपोटी साखर बघितली तर ती 100 मिलीग्रॅम% म्हणजे 100 मिलीलिटर रक्तात 100 मिलीग्रॅमपर्यंत असू शकते. आणि जेवल्यानंतर 2 तासांनी, त्याला आपण पोस्ट लंच म्हणतो, ती 140 मिलीग्रॅम इतकी असते. तर हे जे आहे हे सांभाळण्याचं काम करणारं इन्शुलिन, आणि दुसऱ्या बाजूला अनेक हार्मोन असतात. ग्लुकॅगॉन आहे, स्टिरॉइड्स आहेत, ह्या सगळ्या अनेक हार्मोन्स असतात. ग्रोथ हार्मोन आहे. तर इन्शुलिन एका बाजूला आणि बाकी दुसऱ्या बाजूला, हे असं सीसॉच्या खेळासारखं हे चालू असतं की ग्लुकोज वाढले तर इन्शुलिन येणार, ग्लुकोज कमी झालं तर हे बाकीचे सगळे काम करतात. तर हे मेकॅनिझम असतं. आता होतं असं की तुमच्या शरीरामध्ये जेवढी आवश्यक जेवढी ग्लुकोज येते तेवढ्या प्रमाणामध्ये इन्शुलिन तयार व्हायला पाहिजे, आणि त्यांनी ते नियंत्रणात ठेवायला पाहिजे.
आता होतं असं की वारंवार इन्शुलिन जेव्हा तयार होतं आणि इन्शुलिनची लेवल जेव्हा वाढायला लागते, तर पेशी ज्या असतात त्या प्रत्येक पेशीवर मी साध्या भाषेत म्हणतो की कुलूप असतं एक, ज्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्शुलिन रिसेप्टर असं म्हणतो. म्हणजे काय, आपण जर थोडं खोलात गेलो की हे ग्लुकोज पेशीमध्ये जायचं असेल तर ते आपोआप जात नाही. त्याच्यासाठी ती पेशींवरची जी कुलपं आहेत रिसेप्टर्सची ती उघडायला लागतात आणि ते उघडण्याचं काम हे इन्शुलिन करतं. इन्शुलिन ही ती किल्ली आहे जे ते रिसेप्टरचं लॉक उघडते आणि इन्शुलिननी कुलपं उघडली की मग ग्लुकोज पेशीत जातं आणि पेशी ते वापरतात आणि मग पेशींनी वापरल्यानंतर उरलेल्या ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये होतं. अजून ग्लुकोज शिल्लक राहिली तर त्याचं रूपांतर फॅटी ॲसिडमध्ये होऊन चरबीत साठवलं जातं. आता कसं आहे की आपण उत्क्रांती जर बघितली माणसाची, तर त्या उत्क्रांतीमध्ये असं होतं की 6 लाख वर्ष आपण जंगलात काढले, गेली 10,000 वर्ष आपण जंगलाच्या बाहेर आहेत. त्याच्यामुळे आपल्यावर जे संस्कार आहेत ते जंगली प्राण्याचे आहेत. आणि शेती हा जो विषय आहे बघितलं तर गेल्या 5,000-6,000 वर्षामध्ये आपल्याला शेती करता येते. मग आता शेतीच जेव्हा आपल्याला करता येत नव्हती, आपण जंगलात राहायचो, तर काय खात होतो आपण? तर बाकीचे प्राणी जसं खातात मांस, प्राण्याला मारायचं आणि खायचं एवढंच आपल्याला येत होतं त्यावेळेला. आणि त्यामुळे काय होतं की खाणं ही फार कॉमन गोष्ट नव्हती. म्हणजे आज आपल्याला भरपूर खायला मिळतं, पण त्यावेळेला जो माणूस होता त्याला इतकं खायला मिळत नसे. म्हणजे खाण्याच्या गोष्टी आज खाल्लं तर ते काही दिवसांनी त्याला खायला मिळायचं, कारण शिकार करून खावं लागायचं. आणि खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होतं. म्हणजे तर खाल्ल्यानंतर इन्शुलिन तयार होत असेल तर ते खाणंच तुमचं 7-8 दिवसातून एकदा होत असेल तर इन्शुलिन 8 दिवसातून एकदा येतं. मग इन्शुलिन हा पेशंटसाठी पाहुणा होता की खाल्ल्यावर येतो, काम झालं की निघून जातो. आता असं व्हायला लागले की सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माणूस खातच राहतो. मग तो चहामध्ये साखर टाकून चहा घेतला किंवा नाश्ता केला किंवा मग कुठेही इतक्या वेळा लोक खातात, 15, 16, 20 वेळा, आणि प्रत्येक वेळा खाल्लं की एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन तयार करतात. मग ते इन्शुलिनचं प्रमाण वाढत राहतं, ते कमीच होत नाही आणि पेशींना त्याची सवय नाही आहे. त्यांना काय वाटतं की हे खाल्ल्यानंतर आलं पाहिजे आणि काम झालं की गेलं पाहिजे, पण हे जातच नाही, हे वरच राहतं. म्हणजे जसं तुमच्या घरात पाहुणा आला, 4 दिवसाकरता आला आणि 4 महिने राहिला तर काय त्रास होईल, तशीच परिस्थिती पेशींची होते. आणि मग पेशी त्याला विरोध दाखवतात. विरोध म्हणजे काय करतात की आपले शेप बदलतात, आकार बदलतात. आकार बदलले की मग थोडक्यात तुमच्या घरामध्ये कुलूप आहे आणि त्याला 10 वेळा हातोडा मारला तर ते पोचे पडतात त्या कुलपाला, त्याला किल्ली बसत नाही. आता मग त्या माणसाने खाल्ल्यानंतर रक्तामध्ये ग्लुकोज येतं, इन्शुलिन येतं, पण आता ती किल्ली ते कुलूप उघडू शकत नाही कारण ते कुलूप आता बिघडलेलं आहे. मग ग्लुकोज रक्तात राहतं. मग इथे ती सुरुवात होते ज्याला आपण म्हणतो की बा आता हे ग्लुकोज जर पेशीत पोचवायचं असेल तर मेंदूला असं वाटतं की अरे आता एवढं 5 युनिट 10 युनिट इन्शुलिनने काम होत नाही आता या माणसाचं, मग आता हे वाढवून 15 करा, 20 करा. तर हे जे प्रमाण वाढत जातं तेच काम करण्यासाठी जास्ती इन्शुलिन लागणे याला आम्ही इन्शुलिन रेझिस्टन्स येणं असं म्हणतो. मग त्या इन्शुलिन वाढवून तो हळूहळू ग्लुकोज पेशीत जायला लागतं. पुढे असं होतं की किती इन्शुलिन वाढलं तरीसुद्धा ती कुलपं एवढी तर बिघडतात की ग्लुकोज सेलमध्ये जात नाही आणि मग त्यावेळेला तुम्हाला डायबिटीस होतो. म्हणजे तुमची इन्शुलिन खूप आहे पण रेझिस्टन्स वाढलेला असल्यामुळे ते ग्लुकोज पेशीत जात नाही. मग तुमचं ग्लुकोज जे 140च्या आत राहायला पाहिजे जेवल्यानंतर ते 250, 300 असं व्हायला लागतं आणि मग त्यावेळेला डायबिटीस झाला असं आपण म्हणतो. म्हणजे रक्तामधलं ग्लुकोज नियंत्रणाचं मेकॅनिझम बिघडलं आणि ती म्हणजे स्प्रिंग सैल झाली की मग तिथे डायबिटीस होतं. पण म्हणजे प्री डायबिटीस म्हणजे त्याच्या आधीची लक्षणं, हो, ज्याच्यामध्ये साखर पण वाढते रक्तातली आणि इन्सुलिन पण वाढतं, दोन्ही वाढतं. हां. आता म्हणजे ज्याच्यामध्ये जर आपण थोडं आधी इन्शुलिन निर्माण कसं होतं थोडं आपण समजून घेणं आवश्यक आहे असं मला वाटतं. की इन्शुलिन जे तयार होतं ते 2 प्रकारे तयार होतं. एकाला म्हणतो आम्ही बेसलाईन सिक्रिशन, म्हणजे पायाभूत स्त्राव. म्हणजे काय, 24 तास पँक्रियासमधून थोडं थोडं इन्शुलिन तयार होतं. दिवसभरात 18 ते 32 युनिट जवळपास तयार होतं. याचं वैशिष्ट्य असं की हे तुमच्या नियंत्रणाच्या बाहेर आहे, म्हणजे याला तुम्ही काही करू शकत नाही. दुसऱ्या प्रकारचं जे इन्शुलिन म्हणजे तयार होणारं इन्शुलिनचा दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे काय, खाल्ल्यावर इन्शुलिन तयार होतं. आता अपेक्षा अशी असते की जेवढं इन्शुलिन तुम्हाला दिवसात लागतं त्याच्या 50% बेसलाईन पद्धतीने यावं आणि 50% तुम्ही खाण्यामुळे तयार करावं. म्हणजे 18 ते 32 युनिट बेसलाईन, 18 ते 32 युनिट खाण्यामुळे तयार करावं. आता खाण्यामुळे जे इन्शुलिन तयार होतं याची 3 वैशिष्ट्य असतात. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येकजण खाल्ल्यानंतर एका विशिष्ट प्रमाणात इन्शुलिन तयार करतो. माझ्या व्याख्यानात माप ही संकल्पना सांगतो किंवा एक माप इन्शुलिन तुमचं पडतं. हे प्रत्येकाचं माप वेगवेगळं आहे. कोणाचं 2 युनिट, कोणाचं 5, कोणाचं 10. आणि हे पहिलं वैशिष्ट्य की तुम्ही काही खा, तुम्ही एक सफरचंद खाल्लं काय आणि पोटभर जेवण केलं काय, तुमचं एक माप इन्शुलिन पडणार.
म्हणजे तुम्ही किती खाल्लं ह्याला किती महत्व नाही. खाल्ल्याला महत्व नाही. म्हणजे प्रत्येक वेळेला खाल्लं की एक माप पडणार, कमी खा जास्त खा तेवढंच पडणार. म्हणजे मी एवढासा काजू एवढासा बदाम खाल्ला हो, म्हणजे किंवा एक आंबा खाल्ला तरी सेम. आणि तिसरं वैशिष्ट्य असं आहे की ही इन्शुलिन निर्मितीची प्रक्रिया जी आहे ती सायक्लिकल आहे, चक्राकार आहे. पहिला पीक जो येतो 10 मिनिटांनी येतो, दुसरा 55 मिनिटाला येतो आणि मग पुढे 3-3.5 तासामध्ये ते खाली खाली जाऊन बेसलाईनला जातं. म्हणून कसं होतं की एकदा रॉ मटेरियल यूज झालं इन्शुलिन तयार करण्यासाठी की परत ते गोळा करायला शरीराला वेळ लागतो आणि तो जवळपास 55 मिनिटाचा तो पिरियड आहे. म्हणजे 55 मिनिटात तुम्ही जर जेवण संपवलं तर इन्शुलिन एकदा तयार होतं, 55च्या पुढे गेला तर दोनदा तयार होतं, दर 55 मिनिटांना तयार होतं. म्हणून डॉक्टर दीक्षित लाईफस्टाईलमध्ये 55 मिनिटं. हे त्याच्यामागचं लॉजिक आहे की तुम्ही 55 मिनिटात संपवा. तर हे इन्शुलिन निर्माण करण्याविषयी सांगितलं मी तुम्हाला की आता काय होतं की इन्शुलिनचं काम काय तर ब्लड ग्लुकोज नियंत्रणामध्ये आणणे, त्याला पेशीमध्ये पोहोचवणे. सुरुवातीच्या अवस्थेमध्ये काय होतं, नॉर्मल जो माणूस आहे तो नॉन डायबेटिक आहे, त्याचं HbA1c किंवा त्याचं ॲव्हरेज ब्लड ग्लुकोज हे 5.6 पर्यंत असतं, म्हणजे 5.699 इथपर्यंत असतं आणि त्याचं इन्शुलिन 10च्या खाली असतं. आयडियली ते 0च्या जवळ पाहिजे. उपाशी अवस्थेमध्ये इन्शुलिनचं काही काम नसतं. जेव्हा तुम्ही फास्टिंग स्टेटमध्ये असता, पण फास्टिंग म्हणजे किती तासानंतर शून्य पाहिजे? म्हणजे नॉर्मली 10 ते 12 तास, डिनर नंतर 10 ते 12 तासाचा पिरियड आहे, तेव्हा ते नियर झिरो पाहिजे. Near zero. हेल्दी माणसाच्या किमान 10च्या खाली पाहिजेच पाहिजे. तो झाला नॉर्मल माणूस. आता हळूहळू काय होतं पुढे की तुमचं ग्लुकोजचं नियंत्रणात राहतं, म्हणजे HbA1c 5.6 पर्यंतच आहे, पण इन्शुलिन ते करण्यासाठी आता जास्त इन्शुलिन लागतं. त्याला आपण इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतो की मग तुमचं इन्शुलिन 15, 16, 20 असं व्हायला लागतं. त्याला आपण इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणूया किंवा प्री डायबेटिक. त्याच्यानंतर तिसरी अवस्था अशी येते की आता इन्शुलिन वाढूनसुद्धा HbA1c नियंत्रणात राहत नाही, ते 6.5च्या पुढे जातं, म्हणजे त्याला आपण डायबिटीज झाला असं म्हणतो. हे तिसऱ्या अवस्थेमध्ये झालं. आणि चौथी अवस्था अशी येते की इन्शुलिन निर्माण करून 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 तुमच्या बीटा सेल थकून जातात, म्हणजे तुमचं मग आणि शुगर कंट्रोल राहत नाही, मग HbA1c 10च्या पुढे आणि इन्शुलिन तुमचं 3, 2 असं काहीतरी होतं. ही शेवटची अवस्था की जेव्हा मग आता बाहेरून इन्शुलिन द्यायची वेळ येते. अशा 4 स्टेजेसमध्ये आपल्याला त्याचा अभ्यास करता येऊ शकेल. म्हणून तुम्हाला डायबिटीस होतो, म्हणजे इन्शुलिन आणि ब्लड ग्लुकोज ह्याच्यातलं ही रिलेशनशिप आहे. पण आता डायबिटीस असं म्हणतो ना आपण की म्हणजे तुम्ही म्हणालात रिव्हर्स करता येतो, मग तो जो एक जेनेटिक फॅक्टर आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की आईवडिलांना होता म्हणजे मग त्याला 50% जास्त चान्स आहे, तर तो सुद्धा रिव्हर्स करता येतो की फक्त लाईफस्टाईलमुळे जो झालेला असतो तो रिव्हर्स करता येतो? आता थोडं शब्दांमध्ये जो फरक आहे रिव्हर्सल आणि रेमिशन, की रिव्हर्सल हा शब्द पॉप्युलर होता, पण गेल्या 5-7 वर्षापासून रेमिशन शब्द जास्त आम्ही वापरतो यासाठी की रिव्हर्सलचा अर्थ बरेच लोक आता पूर्ण बरा झाला, म्हणजे जसं इन्फेक्शस डिसीज असतो की बा तो अँटीबायोटिक दिले की तो बरा होतो पूर्ण, तसं डायबिटीसमध्ये अजून असं म्हणता येणार नाही की तो बरा झाला, क्युअर या अर्थाने. पण असं म्हणता येतं की आता रेमिशनची जी व्याख्या आहे ती अशी आहे की एखाद्या व्यक्तीचं HbA1c जर 6.5पेक्षा कमी असलं किमान 3 महिने विदाऊट टेकिंग एनी मेडिसिन फॉर डायबिटीस, अशी जर अवस्था कोणी गाठली किंवा त्याचं औषधं बंद झाली आहेत आणि 3 महिने त्याचा HbA1c 6.5च्या खाली आहे, तर त्याला आपण रेमिशन असं म्हणतो. रिव्हर्सल अजून शक्य आहे की नाही माहीत नाही. म्हणजे रिव्हर्सलचा अर्थ काय की तो माणूस मग आता पुन्हा अर्धा किलो गुलाबजाम खाल्ले तरी त्याला काही शुगर वाढणार नाही, म्हणजे पूर्वीसारखा झाला तो, असं म्हणणं थोडंसं सध्या धोक्याचं आहे. कदाचित 10-15 वर्षांनी आपण आपलं असं म्हणता येईल, पण सध्या रेमिशन हा शब्द आपण वापरतो. आता टाईप 2 डायबिटीस हा फार जेनेटिक नाही आहे, टाईप 1 डायबिटीस हा जास्त जेनेटिक आहे. टाईप 2 डायबिटीसमध्ये आई आणि वडिलांना असला कोणाला असला तरी मी जसं कसं आहे की आईवडील मुलांना फक्त जीन्स देत नाहीत, लाईफस्टाईल देतात. आणि म्हणून बऱ्याच वेळा जो गैरसमज होतो की माझ्या आईला आहे वडिलांना आहे म्हणजे मला होणारच, तर तू लाईफस्टाईल बदलली तर नाही होणार. म्हणजे जेनेटिक होणारा जो डायबिटीस आहे टाईप 1ला तर आम्ही सांगतो ही लाईफस्टाईल त्यांनी दीक्षित लाईफस्टाईल करायचीच नाही आहे, कारण टाईप 1मध्ये इन्शुलिन तयार होत नाही, त्यामुळे इन्शुलिन तयार होत नाही तर त्याला या लाईफस्टाईलचा फायदा होणारच नाही. सुदैवाने हे टाईप 1वाले 3-4% असतात टोटल डायबिटीसपैकी, पण टाईप 2वाले जे लोक आहेत त्यांना नक्की फायदा होतो. आणि त्यामुळे जेनेटिक असं म्हणायचं की कारण नाही, टाईप 2 डायबिटीस हा लाईफस्टाईलमुळेच होणारा आजार आहे. नाहीतर तुम्ही विचार करा की स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला जर 1% डायबिटीस असेल आणि आता 11.5% झाला असेल तर काय 70-75 वर्षामध्ये एवढे जीन्स खराब होतात का आपले? तर हे जीन्स नाही आहेत, हे बिघडलेली लाईफस्टाईल आहे. आणि बिघडलेली लाईफस्टाईल म्हणजे काय, वारंवार खाणे, दिसलं की खाणे आणि व्यायामाचा अभाव. म्हणजे पूर्वी जे लोक सहजगत्या 5-6 किलोमीटर चालायचे, अगदी दैनंदिन त्यांच्या व्यवहारामध्ये, अगदी शेतावर जायचं असेल कोणाला तर 8 किलोमीटर चालावं लागायचं.
भाजी आणायची असेल तर 1 किलोमीटर माणूस पिशवी घेऊन चालायचा आणि घेऊन यायचा. आता घराघरामध्ये 2 व्हीलर्स 4 व्हीलर्स झालेले आहेत. लोक काही चालतच नाहीत, व्यायामच करत नाहीत. म्हणून हे जास्त लाईफस्टाईल रिलेटेड आहे जीन्सचं म्हणून. त्यामुळे दीक्षित लाईफस्टाईलने या लोकांचा डायबिटीज डेफिनेटली रेमिशनमध्ये जाऊ शकतो. आणि असे हजारो एक्झाम्पल्स आहेत की लोकांचा डायबिटीज रेमिशन झालेला आहे. तेच मला विचारायचं होतं की किती % साधारण लोकांमध्ये तुम्ही बघितलं आहे की त्यांचं HbA1c वाढलेलं होतं किंवा इन्सुलिन वाढलेलं होतं आणि आता ते नॉर्मलाईज झाले. नॉर्मलाईज म्हणजे बिकॉज ऑफ दीक्षित डाएट ते आता नॉर्मलाईज झाले. असं साधारण किती % लोकांमध्ये होतं? म्हणजे जर मी तुम्हाला असं म्हटलं की समजा माझ्याकडे 1000 लोक आले की ज्यांचं HbA1c वाढलेलं आहे, म्हणजे त्यांना डायबिटीज डायग्नोज झालेला आहे, HbA1c वाढलेला आहे, आणि त्यांनी ही लाईफस्टाईल सुरू केली, आणि जर त्यांनी ते प्रामाणिकपणे हे सगळं फॉलो केलं तर 1000 पैकी किमान 950 लोकांमध्ये डायबिटीज रेमिशन होईल. आणि इतकं प्रभावी आहे की न्यूली डायग्नोज डायबिटिक जर असेल तर 3 ते 6 महिन्यामध्ये, भले त्याचं HbA1c, माझ्याकडे एक उदाहरण पुण्यातलं आहे की HbA1c 16.7 होतं. हो, आणि 4 महिन्यामध्ये त्या व्यक्तीचं HbA1c 6 झालं, पण ते विदाऊट एनी मेडिसिन, ओनली लाईफस्टाईल. ओनली लाईफस्टाईल. त्यामुळे इतकं प्रभावी आहे की 100% लोकांना फायदा होतो असं म्हणा हरकत नाही. कोणाला होत नाही फायदा? जे करत नाहीत. म्हणजे इन्सिन्सिअर असणं ह्याच्याशिवाय दुसरं कारण मला सापडलेलं नाही की बा त्यांना फायदा होत नाही. फायदा न होणारा अजून एक ग्रुप असा आहे की ज्याला आपण लीन डायबिटिक्स म्हणतो, म्हणजे ज्यांचं वजनच कमी आहे खूप. म्हणजे ते येतात, त्यांचं HbA1c 10-11 काहीतरी असतं, येतात तेव्हा त्यांचं वजन 42 किलो असतं, 44 किलो असतं. आता काय होतं की 1 महिना आम्ही त्यांना ट्रायल म्हणून देतो की बा ट्रायल म्हणून करा 1 महिना. केल्यावर काय होतं, 3 प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात. एक म्हणजे काय की त्यांचं HbA1c कमी होतं, आणि अनकंट्रोल डायबिटीजमुळे जे वजन कमी झालेलं असतं ते वाढतं. त्या लोकांना मी म्हणतो की तुम्ही काही हरकत नाही, करत राहा पुढे. दुसरे लोक असे असतात की ज्यांचं वजन वाढत नाही, कमी होत नाही, पण HbA1c कमी होतं, त्यांना मी म्हणतो ठीक आहे अजून 1 महिना करा. तिसरी कॅटेगरी मात्र अशी असते की त्यांचं HbA1c कमी होतं पण वजन आणखीन 2 किलो कमी होतं, म्हणजे आणखीन खराब दिसायला लागतात. आधीच ते 44 किलोचे असतात. अशा लोकांना मी सांगतो की तुम्ही हे करू नका. तर असे काही 2-4% लोक आपण पकडूया. म्हणून मी जे तुम्हाला 1000 950 सांगितलं, तर बाकीचे लीन डायबिटिक्समध्ये 1/3 लोकांना त्याचा फायदा होत नाही, पण मेजॉरिटी लोकांना फायदा होतो. पण असं आहे का डॉक्टर की आधी सुरुवातीला 40शी गाठेपर्यंत आपण ॲक्टिव्ह पण असतो, आपली लाईफस्टाईल थोडी वेगळी असते, आणि असं म्हणतात की नाही आता सगळं सुखवस्तू झाले म्हणून लाईफस्टाईल बिघडून डायबिटीस होतो, की खरंच काइंड ऑफ एजिंग म्हणा ह्याच्यामुळे वी बिकम मोर प्रोन टू डायबिटीस? नाही, मुळात कसं आहे की जसं जसं तुमचं वय वाढतं, म्हणजे शरीरामध्ये ज्या सगळ्या गोष्टी घडतात त्याच्यामध्ये एक निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह फीडबॅक मेकॅनिझम असतं. म्हणजे प्रत्येक गोष्ट, म्हणजे तुमचं टेम्परेचर बॉडीचं वाढलं तर कमी करणारी मेकॅनिझम असतात, कमी झालं तर वाढवणारी मेकॅनिझम असतात. शुगर वाढली तर काय आणि कमी झालं तर काय, हे मेकॅनिझम असतात. एक प्रकारचा सीसॉ असं चालू असतो कायम. आणि ते मिलिओ इंटिरियर ज्याला आपण म्हणतो की आतली परिस्थिती समान ठेवणं, हे शरीराचं काम असतं. म्हणजे pH मेंटेन करणं हे शरीराचं उद्दिष्ट असतं आयुष्यभर. कारण ते pH डिस्टर्ब झाला तर माणूस मरतो. तर काय होतं की जसं जसं वय वाढतं तसं मी साध्या सोप्या भाषेत म्हणायचं तर स्प्रिंग जी असते ती आपण ताणल्यानंतर पुन्हा नॉर्मलला येते, ती हळूहळू ती लूज राहायला लागते. म्हणजे हे जे मेकॅनिझम असतं ते कंट्रोल कमी होत जातो, आणि त्यामुळे बरेचसे आजार आपल्याला 40 नंतर दिसायला लागतात. म्हणजे आधी तुम्ही शरीरावर केलेले जे अत्याचार असतात ते शरीर सहन करत असतं. म्हणजे तुम्ही लिव्हरवर केलेले अन्याय असतात, पोटावर केलेले अन्याय असतात, शरीर तुमचं तारुण्यामध्ये शरीर ते सहन करू शकतं. जसं जसं वय वाढतं तसं ती स्प्रिंग लूज झालेली असल्यामुळे त्याचे दुष्परिणाम जास्त दिसायला लागतात. पण हे काही 40 नंतरच घडतं असं नाही. ज्याला आपण थेंबे थेंबे तळेसाचे म्हणतो की तुमच्या चुकीच्या वागण्यामुळे ते ॲडअप होत जातं. फक्त जसं ती ह्याची गोष्ट आहे शिशुपालाची की 100 त्याच्या अपराध झाल्यानंतर त्याचा शिरच्छेद झाला, तसा प्रकार येतो. म्हणजे तो ब्रेक पॉईंट येतो, आणि ब्रेक पॉईंट झाला की तुम्हाला वेगवेगळ्या आजारांचं डायग्नोसिस होतं. म्हणजे हे 40 नंतर होतं असं नाही, हे लहानपणापासून चालू असतं, ते ॲडअप होत राहतं. फक्त ते ब्रेक पॉईंट जेव्हा येतो तेव्हा तुम्ही डायग्नोस होता, एवढंच. पण तुम्ही म्हणता लहानपणापासून, तर ते अगदी खरं आहे. सध्या आपण बघतो हो. की अगदी लहान मुलांमध्ये म्हणजे चाइल्डहूड ओबेसिटी फार वाढली आहे. म्हणजे अगदी 2 आणि 3 वर्षाच्या मुलापासून ते ॲडोलसन्ट्समध्ये सुद्धा आता खूप वाढले, आणि त्यांच्यात सतत ते हॉर्मोन्सचे चेंजेस पण होत असतात.
मग त्यांनी काय करावं, म्हणजे त्यांनी पण हे दीक्षित लाईफस्टाईल करावी का? आणि त्यांचं सपोज त्यांच्यामध्ये जर आपण बघितलं की त्यांची पण शुगर वाढली आहे आणि पण लाईफस्टाईल आहे, म्हणजे एक कारण आहे, हल्ली सगळे प्रोसेस्ड फूड खातात, बाहेरचं जेवण जेवतात. तर हे जे चाइल्डहूड ओबेसिटी किंवा ॲडोलेसंट वाढली, त्याची काय कारण आहेत सध्या? म्हणजे तुम्ही जो आधी मुद्दा मांडला की लहान मुलांपासून ही सुरुवात झालेली आहे. आता इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्च आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ न्यूट्रिशन हैदराबाद यांनी ज्या डायटरी गाईडलाईन्स फॉर इंडियस पब्लिश केल्या, त्याच्यामध्ये एक भयावह चित्र त्यांनी सध्याचा आरोग्याचा सिनॅरिओ काय आहे भारताचा, आणि 1 ते 4 वर्षाची मुलं, 5 ते 10 आणि 11 ते 19 अशा 3 कॅटेगरी करून त्यांनी या मुलांमध्ये काय काय दिसतंय आपल्याला. तर त्याच्यामध्ये 11 ते 19 आणि 5 ते 10 ही जे एज ग्रुप आहे, याच्यामध्ये प्री डायबेटीज जवळपास 10% आहे. वाढलेलं HbA1c जवळपास 8.5% आहे. म्हणजे हा कुठला एज ग्रुप आहे आता? म्हणजे आपल्याला असं वाटत होतं की नाही, हे 30, 35, 40, 50 वर्षाच्या लोकांचे प्रॉब्लेम आहेत. हायपरटेन्शन 11 ते 19मध्ये 4.5%, 4% मुलांमध्ये हायपरटेन्शन सापडलेलं आहे. ही जर परिस्थिती असेल, आणि आता चाइल्डहूड ओबेसिटीचा जो विषय आपण म्हटला, की कारण मुलांना तुम्ही तर बघितलं तर लहानपणापासून, म्हणजे आता त्यांनी 1.3% ओबेस म्हटलेलं आहे. तर 1.3% ओबेस आणि जवळपास काही टक्के म्हणजे 15-20% मुलं हे ओव्हरवेट आहेत. आणि जेवढी सुखवस्तू घरं, त्या घरामध्ये आता आईवडील काय म्हणतात की आम्हाला जे मिळालं नाही ते तुम्हाला आम्ही देणार. म्हणजे आमचा जन्म गरिबीत झाला की आमच्याकडे रिसोर्सेस नव्हते, मग आम्ही काय तुम्हाला देणार? वेळ तर देऊ शकत नाही. मग काय देणार? खायला देणार. मग काय तुम्हाला काय पाहिजे? कॅडबरी पाहिजे, तुम्हाला चॉकलेट पाहिजे, तुम्हाला अमुक पाहिजे, मिठाया पाहिजे, हे सगळं देणार आम्ही तुम्ही. आणि त्याच्यामुळे काय होतं आहे की मुलांना एकीकडे ऑनलाईन गोष्टी, टी व्ही बघणे, आणि इतके आता यूट्यूब चॅनेल्स आणि सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, इतके गेम्स अवेलेबल आहेत की, आणि आईवडील पण आईवडील लक्षातसुद्धा येत नाही की 2 वर्षाच्या मुलाच्या हातात मोबाईल देतात. का देतात? की त्यांनी त्रास देऊ नये म्हणून. आई स्वयंपाक करते आणि हा मुलगा रडत बसला तर तिला डिस्टर्ब होणार, मग ती काय करणार? त्याला एखादा गेम लावून देईल. आता ही गोष्ट जी आहे ही त्या वेळेपुरती सोय म्हणून केलेली असते, पण त्या मुलाला जे त्याचं ॲडिक्शन होत जातं हे प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. आणि मग तो एकदा मुलाला जर मोबाईलवर कुठला तरी गेम खेळायची सवय लागली तर तो ग्राउंडवर जाऊन कधीच खेळणार नाही, आणि तो त्या व्हर्च्युअल जगामध्ये त्याच्या राहतो येतो. एकीकडे खाण्याचं बेसुमार खाणं अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला पिझ्झा, बर्गर, आणि आजकाल जे काय इतकं हेवी, याला आपण म्हणतो की बा कॅलरीज असलेलं अन्नपदार्थ खायला मिळत आहेत, आणि मग ते खात राहतात. आणि मग एका जागी बसून टी व्ही बघता बघता मग किती खातात काय कळत नाही, खेळत नाहीत. बाहेर सायकलवर मुलाला पाठवायचं तर आईवडिलांना टेन्शन, सध्याची परिस्थिती अशी आहे ट्रॅफिकची, पायी जाणं शक्य नाही, शाळेत जायचं तरी रिक्षानी, कारनी, बसनी मुलं जातात. खेळणार कधी? शाळेमध्ये गेलं तर काय होतं की जे खेळाचे तास आहेत ते सगळे गणित शिकवायला आणि सायन्स शिकवायला वापरले जातात. मग हे मुलं खेळणार कधी? खेळतही नाहीत, व्यायामही करत नाहीत, तर ते लठ्ठ होणार नाही तर काय होणार दुसरं? आणि ते लठ्ठ होतात. आणि लठ्ठपणाचा प्रॉब्लेम दुसरा असा सुद्धा आहे चाइल्डहूड ओबेसिटीमध्ये की फॅट सेल जर वाढल्या तुमच्या, म्हणजे कसं असतं की जेनेटिकली डिटरमाइंड काय आहे की फॅट पर फॅट सेल हे जेनेटिकली डिटरमाइंड आहे की तुमच्या फॅट सेलमध्ये किती फॅट असणार. पण नंबर ऑफ फॅट सेल ह्या चाइल्डहूडमध्ये वाढू शकतात. 18 वर्षापर्यंत तुमच्या फॅट सेल वाढू शकतात, आणि मग फॅट सेल एकदा वाढल्या की तसा तो लठ्ठपणा कमी करणं अवघड होऊन जातं. पण एक प्रश्न असा विचारायचा आहे की म्हणजे आईचं म्हणजे ते बाळ होतानाचं जे वजन आहे त्याचा पण काही संबंध आहे का, की नंबर ऑफ फॅट सेल्स वाढतात तेव्हा? तसं नाही म्हणता येणार. तसं नाही. अच्छा, तसं नाही. आईच्या वजनाचा संबंध नाही म्हणता येणार, आणि जी मुलं लहानपणी थोडं वजन जास्त असतं त्याचाही काही संबंध नाही आहे. पण जसं जसं तुम्ही खाणं वाढत जाईल असं, कारण फॅट कुठेतरी डिपॉझिट करावं लागणार आहे, आणि तुमच्या सेलमध्ये समजा 40-50% फॅटची क्षमता आहे आणि फॅट तेवढं भरून झालं, मग अजून तुम्हाला बादल्या लागतील ना ठेवायला. तेवढा जास्त सेल तुमच्या तयार होतात, ते 17-18 वर्षापर्यंतच होतं, नंतर फॅट सेल वाढत नाहीत. त्यामुळे ही मुलं खूप लक्ष देण्याची आवश्यकता आहे. म्हणून आम्ही आता अभियानाअंतर्गत 8वी ते 12वीच्या मुलांसाठी एक अभियान चालू केलं आहे, विद्यार्थी जाणीव जागृती अभियान म्हणून. त्याच्यामध्ये आम्ही 4 सल्ले देतो मुलांना. आम्ही म्हणतो की आता या मुलांना 2दा जेवणं शक्य नाही आहे, कारण त्यांचं वाढतं वय आहे, त्यामुळे 2दा जेवणं शक्य नाही, पण 4 वेळा जेवलं तरी चालेल असं मी त्यांना सांगतो की 4 वेळा जेवण, म्हणजे नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळी थोडं खा आणि रात्री जेवण.
4 वेळा खा, मध्ये मध्ये आणखीन खाऊ नका. एक. दुसरं आम्ही सांगतो गोड कमी करा. आणि गोडाची सवय मुलांना लावण्याचं काम आईवडीलच करत असतात, की घरामध्ये तो चांगला वागला, पाहुण्यांसमोर चांगला वागला की त्याला काहीतरी चॉकलेट. म्हणजे गोड आणि सेलिब्रेशन याचा आपला खूप क्लोज संबंध आहे. ते इंडियन कल्चर आहे नाही का? कल्चर आहे. पण पूर्वी सेलिब्रेशन कसे असायचे, की तुम्हाला आठवत असेल गोष्टींमध्ये काय लिहिलं असायचं, की राजाला मुलगा झाला, मग काय केलं, हत्तीवरनं साखर वाटली. हे आपलं सेलिब्रेशन होतं. थोडीशी साखर. म्हणजे हत्तीवरून साखर कोणी वाटायची केव्हा, राजाला मुलगा झाल्यावर. आता कोणाला मुलगा व्हायची गरज नाही, घरोघरी साखरच साखर आहे. त्यामुळे गोड खाण्याची सवय आहे. त्यामुळे गोड खाऊ नका, दुसरा सल्ला देतो आम्ही. तिसरं म्हणतो कोल्ड्रिंकला कधी हात लावू नका. हे शुगर सगळ्यात- फ्री कोल्ड्रिंक सुद्धा. नाही, शुगर फ्री कोल्ड्रिंकसुद्धा त्याच्यामध्ये आर्टिफिशियल स्वीटनर्स जे आहेत हे सगळे ॲडिक्टिव्ह आहेत ना. आणि कोल्ड्रिंक तुम्ही दुसरी शुगर फ्री कोल्ड्रिंक फार कमीच असतात. लोक सगळे शुगरवालीच पितात. आणि 100 मिलीलिटरला 11 ग्रॅम साखर आहे. म्हणजे 500 मिलीलिटर कोल्ड्रिंक प्यायला 10 मिनिटं लागतात. तू 55 ग्रॅम साखर खात असतं आणि ते कळत पण नाही ना की 55 ग्रॅम साखर खाल्ली. आणि आपली आता एज्युकेटेड मुलं IIT मधली किंवा इंजिनिअरिंग कॉलेज, मेडिकल कॉलेज काय खातात ते, एका हातात सँडविच, दुसऱ्या हातामध्ये कोल्ड्रिंक असतं. म्हणजे एज्युकेशनचा हा दुष्परिणाम दिसतो आहे की आपल्याला अवेअरनेस यायला पाहिजे तर उलट्याच दिशेने चाललं आहे. पण कोल्ड्रिंकला कधी हात लावू नका. त्याच्यामध्ये आणखीन अशी काही कोल्ड्रिंक आता आली आहेत की डबल कॅफिन त्याच्यामध्ये असतं. त्याच्यामुळे मुलं सैरभैर होतात. आणि हे ॲडिक्शनची सुरुवात आहे की तुम्हाला जर म्हणजे कॉफी माणूस का पितो, चहा का पितो, कारण त्याला त्या कॅफिनमुळे किक मिळत असते एक. मग ती किक मिळत नाही की तो 2दा चहा पितो, 4दा चहा पितो. त्याच्या जागी त्याने तर ते कोल्ड्रिंक पिलं ज्याच्यामध्ये डबल कॅफिन आहे, तर ते डबल कॅफिन त्यात लिहिलेलं असतं की 2 बाटल्यापेक्षा जास्त पिऊ नका. मग ते 2 बाटल्याने त्याचं नाही झालं की तो स्मोकिंगकडे जातो, मग तो अल्कोहोलकडे जातो, मग तो ड्रग्सकडे जातो. किक मिळण्यासाठी काही ना काही होत जातं. म्हणून तिसरी गोष्ट सांगतो आम्ही की कोल्ड्रिंकला हात लावू नका. आणि चौथं महत्त्व सांगतो की मोबाईलवर फुटबॉल खेळणं बंद करा आणि ग्राउंडवर जाऊन तासभर खेळा. आणि हे त्यासाठी ग्राउंड पाहिजे, त्यासाठी आईवडिलांनी त्यांना सांगायला पाहिजे की खेळा म्हणून. ते खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे जर केलं तर मला वाटतं की चाइल्डहूड त्या वयामध्ये मुलांना आपण सांभाळू शकलो. मग एक 9-10 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंत, तर मला वाटतं की ही पिढी सगळी सुधारू शकते. कारण आत्ता जर त्यांचं वजन 9वी-10वीत असताना 80 किलो असेल तर ते 30-35 झाल्यानंतर ते 120-140 किलोचे होतील. लहान मुलांमध्ये ओबेसिटीचं किती आहे प्रमाण साधारण? म्हणजे तर लहान म्हणजे हे जे आयसेमाचं मी म्हणतो आहे त्याच्यामध्ये त्यांनी 1.3% अगदी लहान मुलांमध्ये म्हटलं आहे. पण असं म्हणूया आपण की जवळपास एक 15 ते 20% मुलांमध्ये तरी, म्हणजे ह्याच्यामध्ये ॲडोल्संट म्हणतो आहे मी, की 15 वर्षापुढचे, 14 वर्षापुढचे हे प्रमाण आहे. आणि ओबेसिटी आणि डायबिटीस, आता तुम्ही एक असोसिएशन स्थापन केली त्या रिव्हर्सलसाठी, तर ह्याचं दोन्हीचं काय रिलेशन आहे नक्की? म्हणजे ओबेसिटीमुळे होणारा डायबिटीस आणि त्याचं काही प्रमाण आहे का, किंवा अशा काही केसेस आहेत का की वजन कमी झालं म्हणजे फॅट कमी झाल्यावर आपोआपच रेमिशन तुम्ही जे म्हणालात ते झालं? तर 2018मध्ये आम्ही असोसिएशन फॉर डायबिटीस अँड ओबेसिटी रिव्हर्सल नावाचं एक ट्रस्ट हे केलं, स्थापन केला. तर उद्देश असा होता की ह्याच्यामार्फत वेगवेगळी मधुमेह मुक्ती केंद्र सुरू करता यावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचता यावं, या दृष्टीने आम्ही ते सुरू केलं. आता तुम्ही जर प्रश्न विचारला की ओबेसिटी आणि डायबिटीसचा काय संबंध, तर ओबेसिटी हा स्वतः आजार आहे आणि ह्या अनेक आजारांचा रिस्क फॅक्टर आहे. म्हणजे ओबेसिटीशी रिलेटेड तुम्ही आजार बघितले तर आर्थरायटिस आहे, कॅटरॅक्ट लवकर होतात, काही कॅन्सर ओबेसिटीशी रिलेटेड आहेत, टाईप 2 डायबिटीस आहे, इन्शुलिन रेझिस्टन्स आहे, PCOD आहे, हायपरटेन्शन आहे, अथेरोस्क्लेरोसिस आहे, स्ट्रोक आहे. म्हणजे ओबेसिटी हे एकटं येत नाही, त्याच्याबरोबर अनेक गोष्टी ते घेऊन येतं. आणि या सगळ्या म्हणजे इन्शुलिन लेवल वाढल्यामुळे तुमच्या शरीरात फॅट डिपॉझिट होतं, म्हणजे तुम्ही लठ्ठ होता, तुम्हाला इन्शुलिन रेझिस्टन्स येतो आणि मग टाईप 2 डायबिटीस होतो. म्हणजे एकाच हायवेवरचे माइलस्टोन आहेत हे सगळे. त्यामुळे ओबेसिटी आणि डायबिटीस यांचा खूप जवळचा संबंध आहे. आणि जेव्हा तुम्ही इन्शुलिन लेवल कमी करता, दीक्षित लाईफस्टाईल करून तुम्ही जेव्हा इटिंग फ्रिक्वेन्सी कमी करता तर इन्शुलिन कमी होतं. इन्शुलिन कमी झाले की सगळ्या उलट्या गोष्टी सुरू होतात. आधी तुमच्या रक्तातली ग्लुकोज वापरली जाते, त्यानंतर तुमच्या लिव्हरमधलं ग्लायकोजन वापरलं जातं, ते संपलं की तुमच्या फॅटला हात लागतो. आणि मग एकदा तुमचा फॅट बर्न व्हायला सुरुवात झाली की मग ही सगळी जे इन्शुलिन रेझिस्टन्स झालेला असतो त्याची तुम्ही इन्शुलिनला सेन्सिटिव्ह होत जाता आणि मग तुमच्या डायबिटीस रेमिशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. अशा पद्धतीने हे होतं. आता वजन कमी केलं तुम्ही आणि फॅट कमी केलं कुठल्याही पद्धतीने, एक 10% तुम्ही जर कमी करू शकला तर तुमचं डायबिटीसमध्ये फायदा होतोच.
तर HbA1c कमी होईल, तुमचा सगळाच फायदा होईल. होऊ शकतं कुठल्याही पद्धतीने केलं तरी सुद्धा. हल्ली आणि असं पण बघतो ना, जवळजवळ बऱ्याच म्हणजे स्पेशली इंडियन्समध्ये फॅटी लिव्हर खूप वाढलं आहे नाही का? तर त्याचा काय शरीरावर परिणाम होतो? आता म्हणजे कसं होतं की फॅटी लिव्हर म्हणजे नाव दिलं आहे म्हणजे असं खूप काहीतरी भयंकर असं वाटू शकेल, पण मुळात असं आहे की जसं शरीरामध्ये फॅट डिपॉझिट होतं तसं ते लिव्हरमध्ये डिपॉझिट होतं. त्याला फॅटी लिव्हर म्हणतो आपण. आता त्याच्यात आम्ही असं बघितलं आहे की त्याच्यामध्ये ग्रेड 1 ग्रेड 2 जर असेल तर ह्या लाईफस्टाईलने डेफिनेटली रिव्हर्ट होतं. आता ते ग्रेड 3 ग्रेड 4ला गेलं असेल पुढे तर मात्र ते होत नाही. कारण एकदा तुमच्या पेशी डॅमेज झाल्या लिव्हरच्या पेशी आणि त्याच्यामध्ये फॅट म्हणजे बाकीच्या फॅटच्या सेल्स जास्त प्रमाणात निर्माण झाल्या तर मग फार काही करता येत नाही. पण ग्रेड 1 ग्रेड 2 डेफिनेटली रिव्हर्ट होऊ शकतं. तर फॅटी लिव्हरलाही उपयोग होतो याचा. आणि दुसरं म्हणजे असं आपण कसं ओळखायचं एखाद्या सामान्य माणसाने की मी फारसं काही स्थूल नाही, पण डायबेटीस मला आहे, तर ह्याची लक्षणं कुठली? ओके. तर पहिल्यांदा आपल्याला आपण हे बघूया म्हणजे की किती वजन असायला पाहिजे असा जर विचार केला आपण आणि किती पोट असायला पाहिजे. तर वजन आपण म्हटलं तर एक साधा फॉर्म्युला आहे की बा सेंटीमीटरमधली जेवढी उंची आहे त्याच्यातून 100 वजा करायचे. जेवढं येतं ते किलोग्रॅममधलं वजन. आता समजा एखादीची उंची 170 सेंटीमीटर आहे तर 100 वजा केले तर 70 उरतात. हे 70 किलो हे त्याचं जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. त्यातून 10% वजा करा म्हणजे ते 63 येईल. तर 63 ते 70 ही त्याची रेंज आहे हेल्दी हा वजन. फॉर्म्युला आहे. हे फॉर्म्युला आहे. तर 63 ते 70 त्याचं वजन असायला पाहिजे. हे झालं वजनाचं. आता पोटाचं काय आहे तर वेस्ट हिप हा जो रेशो असतो म्हणजे वेस्ट सर्कम्फरन्स घ्यायचा आणि हिप सर्कम्फरन्स त्याला डिवाईड करायचं. आता हा पुरुषांमध्ये 1 पर्यंत असला तरी ठीक आहे. महिलांमध्ये 0.85 पर्यंत चालतो. 1 पेक्षा जास्त गेला तर पुरुषांमध्ये त्याला लठ्ठ म्हणायचं म्हणजे पोट वाढलेलं आहे. तर हे 2 प्रकारे तुम्ही विचार करू शकता की आपण सुदृढ आहोत का आपण स्थूल आहोत. कारण काय लोक मानायला तयार नसतात आणि मानायला तयार नसतात आणि कसं होतं की त्यांच्या आसपासचे लोक सगळे असेच असतात की 40-50मध्ये थोडं पोट असायलाच पाहिजे. खात्यापित्या घरचे जे लोक आपण म्हणतो त्याच्यामुळे काय होतं की ते मानायला तयार नसतात. म्हणून आपण म्हणतो दुसऱ्या कोणी सांगायची गरज नाही. हे 2 फॉर्म्युले सोपे आहेत ते बघा त्यानुसार तुम्हाला कळेल. आणि ते डायबिटीसचं कसं आहे की तुम्ही HbA1c फास्टिंग इन्शुलिन 2 तपासण्या करा फार महत्त्वाच्या आहेत. लोक घाबरतात कारण भारतीय मनोवृत्ती डायग्नोस व्हायला घाबरण्याची. आपण आजाराला घाबरणारे लोक नाहीत. आणि मग काय होतं की बा नाही काय ते निघालं तर काय घ्या. पण काही निघालं त्याला घाबरण्यापेक्षा निघालं तर त्याला काहीतरी सोल्युशन आपल्याकडे आहे ना. म्हणजे अर्ली डायग्नोसिस हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी तर असं म्हणतो की 20 वर्षापेक्षा जास्त वयाच्या सगळ्या लोकांनी वर्षातून एकदा HbA1c फास्टिंग इन्शुलिन करायला पाहिजे. आणि त्यात तुम्हाला कळेल की तुम्ही डायबिटिक प्री डायबिटिक नॉन डायबिटिक का आहात आणि अकॉर्डिंगली तुम्ही तुमचं आयुष्य चांगल्या प्रकारे हे करू शकता. म्हणजे अचानक तुम्हाला केव्हा तरी 35व्या वर्षी कळलं की HbA1c आपलं 14 आणि 15 झालेलं आहे. त्यावेळेला पॅनिक होण्यापेक्षा आधीच माहीत असलेलं बरं ना की प्री डायबिटिक आहे तर आत्तापासून गोड नको खायला, कंट्रोलमध्ये राहायला पाहिजे किंवा व्यायाम करायला पाहिजे हे कळेल तुम्हाला. आणि बऱ्याचदा असे विचारतात पेशंट्स की माझी शुगर तेवढी वाढलेली आहे, म्हणजे त्यांच्या दृष्टीने शुगर म्हणजे एनर्जी, मग तरी मला थकवा येतो. मग हे त्यांना थकवा येणं हे पण एक लक्षण आहे नाही का? कारण कसं होतं आता तुम्ही जे प्रश्न विचारला होता की लक्षणं काय असतात तर अनफॉर्च्युनेटली असं आहे की डायबिटीस आणि हायपरटेन्शन हे दोन्ही सायलेंट किलर्स आहेत. याच्यामध्ये पुष्कळ लोकांना कुठलीही लक्षणं दिसत नाही. म्हणजे पुस्तकात जे आम्ही शिकलो की बा जास्त तहान लागणे, जास्त वेळा लघवीला जायला लागणे, जास्त भूक लागणे आणि एवढं करून वजन कमी होणे. म्हणजे जास्त खाल्लं तर खरं वजन वाढायला पाहिजे पण हे सगळं खाऊनसुद्धा वजन कमी होणे ही डायबिटीसची वजन लक्षणं. कमी होतं तेव्हा? कारण तुम्ही जास्त खाता पण ती ग्लुकोज तुमच्या पेशीत जातच नाही, ती लघवी वाटे बाहेर पडते. थकवा येण्याचं पण कारण तेच आहे की तुमची ग्लुकोज तुमच्या पेशींना मिळाली नाही तर तुम्हाला थकवाच येणार आहे. तर अशा पद्धतीने म्हणून ही लक्षणं असतात. पण दुर्दैवाने 50% लोकांमध्ये नसतात आणि त्यामुळे काय होतं की कॉम्प्लिकेशन झाल्यानंतर डायबिटीस डायग्नोस होतं काही लोकांमध्ये की किडनी फेल्युअर झाली किंवा रेटानोपॅथी झाली, दिसायला कमी लागलं अशा पद्धतीने किंवा लिव्हर डॅमेज झालं किंवा एखाद्याला सायलेंट हार्ट अटॅक येतो कार्डियक आणि त्याला पेन नसते, पेन नाही होत, मग त्याला अशा प्रकारे कळतं किंवा डायबिटिक गँग्रीन झाला, जखम झाली आणि हे झालं अशा प्रकारे होतं. म्हणून ॲक्सिडेंटल डायग्नोसिस 50% जवळपास 50% लोकांनाच माहिती असतं. ॲक्सिडेंटल 50% डायग्नोसिस. दात काढायला गेले डेंटिस्ट म्हणाले शुगर बघा, शुगर 350 असं प्रमाण 50% लोकांचं जवळपास. पण हे शहरी भागात जास्त आहे का? म्हणजे डायबिटीसचं प्रमाण? हो. डायबिटीसचं प्रमाण तसं फार फरक नाही आहे ग्रामीण आणि शहरी. लोक म्हणतात बा ग्रामीण पूर्वी तर काहीच नव्हतं, काही नव्हतं, पण
ग्रामीण भागात आता काय झालं आहे की कशामुळे की ते काही पिझ्झा बर्गर खात नाहीत. पण आपला जो विकास आहे तो काय विकास आपल्याला दाखवतो की तो प्रत्येक छोट्या छोट्या गावामध्ये फ्रीजमध्ये कोल्ड्रिंक तुम्हाला सापडेल. प्यायला चांगलं पाणी मिळेल याची गॅरंटी नाही, पण तुम्हाला कोल्ड्रिंक सापडेल. आणि गावागावात गुटखा पोचलेला आहे. लोक वडाच्या कुठल्या पारावर बसून चहामागे चहा पितात, लोक गप्पा मारत आणि गुटखे खातात, तंबाखू खातात. त्यामुळे इन्शुलिन निर्माण होण्याची जी कारणं आहेत वारंवार, तीही सगळी कारणं आहेत. आणि व्यायामाचा अभाव तिथेही निर्माण झालेला आहे. ग्रामीण भागातसुद्धा पूर्वीसारखं कष्ट करण्याची गरज राहिलेली नाही आता, जशी पूर्वी होती. त्याच्यामुळे ग्रामीण आणि शहरी असा मोठा फरक नाही आहे डायबिटीसच्या प्रमाणामध्ये. दोन्हीकडे तसंच आहे. तर आता हल्ली आणखीन एक नवीन फॅक्टर ॲड झाला आहे, तो म्हणजे लोकांच्या जीवनामध्ये प्रचंड ताणतणाव आणि स्ट्रेस आहे. आणि ते आता तुम्ही स्ट्रेस कमी करा असं सांगून काय स्ट्रेस कमी होत नाही, तर त्याच्यामुळे सुद्धा हे सगळे वाढत आहेत नाही का रोग. अगदी बरोबर आहे. कारण स्ट्रेसमुळे कॉर्टिकोस्टेरॉइड सिक्रेट होतात, स्टेरॉइड शुगर वाढवतात, हे सगळं नोन आहे. आता अडचण एवढीच आहे की मग हे कमी कसं करायचं. म्हणजे मी या माझ्या कॅम्पेनमध्ये खूप असा विचार करतो की बाबा काय करता येईल, काय करता येईल याच्यासाठी. कारण स्ट्रेस इज अ फॅक्टर. म्हणजे व्याख्यानं सांगत असतो की स्ट्रेस हा कसा परमेश्वरासारखा आहे की आहे पण दिसत नाही. म्हणजे त्याला तुम्ही असं मेजर नाही करू शकत ना की कोणाला किती स्ट्रेस येते. आणि तुम्ही सांगितलं किंवा मेडिटेशन केल्याने स्ट्रेस कमी होतो, बरोबर आहे. पण मेडिटेशन किती लोकांना करता येतं. म्हणजे डोळे मिटून बसायला मी सांगितलं 4 लोकांना की 15 मिनटं डोळे मिटून बसा आणि ध्यान करा. आता त्या 4पैकी 3 लोक डोळे मिटून आपल्या ऑफिसमध्ये काय चाललेलं आहे तो विचार करतायत. एक माणूस मात्र खरोखर करतो आहे, त्याला फायदा होईल त्याचा. म्हणून काय होतं कॅम्पेनमध्ये काहीतरी असं टँजिबल मोजता येण्यासारखं ऑब्जेक्टिव्ह आम्हाला लागतं. तरी मी 2-3 सायकॅट्रिस्टना असं म्हटलेलं आहे, रिक्वेस्ट केली की मला असं काहीतरी कॅप्सूल बनवून द्या 15 मिनटाचं, की हा एक्झरसाईज तुम्ही जर केला तर स्ट्रेस कमी होईल. आणि स्ट्रेस कमी केला तर डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल. स्ट्रेस कमी करण्याचे मार्ग तुम्हाला माहिती असतील, वेल अँड गुड. पण जरी माहीत नसतील आणि तुम्ही दीक्षित लाईफस्टाईल केली तरी देखील तुम्हाला फायदाच होणार. हां, 100% नाही होणार, 80% होईल. पण निदान हे करण्यासारखं आहे आणि ऑब्जेक्टिव्हली दुसऱ्याला दाखवण्यासारखं मी केलं बुवा, हे करू शकतो. म्हणजे आपल्याला ते एक 15 मिनटं काहीतरी केलं पाहिजे. काहीतरी मेडिटेशन किंवा काय एनी हॉबी म्हणा किंवा पुस्तक काही पण ज्याच्यात आपण रंगून जातो. खेळ म्हणा एखादा किंवा एखादी कला म्हणा किंवा अगदी काही लोक वर्कहोलिक असतात, ते कामातसुद्धा त्यांचं ध्यान असतं. पण कामातनंच स्ट्रेस होतो नाही का बऱ्याचदा. हां, आता कसं आहे की स्ट्रेस ही फार गमतीशीर गोष्ट आहे. म्हणजे स्ट्रेस हा 2 प्रकारचा असतो, युस्ट्रेस आणि त्याच्यानंतर डिस्ट्रेस. आता युस्ट्रेस म्हणजे काय की चांगला स्ट्रेस. म्हणजे मला तुमच्या स्टुडिओमध्ये आता इंटरव्ह्यूला बोलवलेलं आहे, त्याचा मला स्ट्रेस असतो. स्ट्रेस काय की माझा परफॉर्मन्स आहे, हा कसा होईल परफॉर्मन्स, हा स्ट्रेस असतोच. तुम्ही जरी 1000 वेळा लेक्चर दिलं असलं तरी 1001 वेळा लेक्चर हे नवीनच असतं. त्यांना ऑडियन्स वेगळा असतो प्रत्येकाला. पण त्या स्ट्रेसमुळे काय होतं की मी तयारी करतो, आय प्रिपेअर माय सेल्फ. दॅट इज अ गुड स्ट्रेस ना. परीक्षेत विद्यार्थी त्याला परीक्षा आहे म्हणून स्ट्रेस येतो, पण तो यू स्ट्रेस, तो अभ्यास करतो आणि मार्क मिळवतो. डिस्ट्रेस म्हणजे काय की आता तुम्ही मला इथे बोलवलं आणि माझे हातपाय गळाले आणि मी म्हणतो की आत्ता घेऊ नका इंटरव्ह्यू, मी 8 दिवसांनी येतो. हा डिस्ट्रेस आहे. आणि डिस्ट्रेस येण्याचं कारण काय की आपल्याला जी गोष्ट आवडत नाही ती जर करावी लागली आपल्याला तर स्ट्रेस येतो. तुम्हाला आवडणारी गोष्ट किती तास केली तरी त्यांनी स्ट्रेस येत नाही. मला तुम्ही सांगितलं उद्या किंवा दिवसभरामध्ये 10 लेक्चर द्या, मला स्ट्रेस येणार नाही. पण मला तुम्ही असं काहीतरी करायला सांगितलं की जे मला आवडत नाही, ते तासभर केलं तरी मला स्ट्रेस येईल. म्हणून काही लोकांच्यासाठी त्यांचं काम हा सुद्धा स्ट्रेस रिलीज होण्याचा एक मार्ग असू शकतो. आणि मग तुम्हाला स्पिरिच्युअलिटीमध्ये तुम्ही असाल, अगदी साधी गोष्ट आहे, अगदी म्हणजे कोणी धार्मिक असावं नसावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण त्यांच्यासाठी आयुष्य सोपं होऊन जातं एका प्रकारे. की काहीतरी सप्ताह चालू आहे समजा, तिथे हरिपाठ म्हटलं त्यांनी सगळ्यांबरोबर, त्यांचा स्ट्रेस रिलीज होतो. किंवा सगळ्या महिला जमल्या आहेत आणि भजन चालू आहे, तिथे जाऊन वाती जरी वळल्या तरी स्ट्रेस रिलीज होतो. म्हणजे काही ना काही अशा प्रकारचं गोष्ट तुम्हाला जर करता आली तर इट हेल्प्स. म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीतून स्ट्रेस कमी होऊ शकतो. पण मग स्ट्रेस जर आला तर कॉर्टिकोस्टेरॉइड्स रिलीज होऊन आपल्याला शुगर वाढते ना तेव्हा. हे नक्की वाढतेच. स्टेरॉइडचं ते कामच आहे. हे कुठलीही स्ट्रेस म्हणजे फाईट ऑर फ्लाईटमध्ये तुम्हाला शुगर लागतेच. आणि अजून एक हे सगळं इन्सुलिनच्या भोवती आहे ना, तर मग मला एक असा प्रश्न पडतो कधी कधी की आपण
फार ग्लुकोज शुगर ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेट करतो. मग त्याच्यापेक्षा आपण इन्सुलिनच्या भोवतीच नाही आहे का, हे सगळे मेटाबॉलिक जे डिझिजेस आहेत त्याचं सेंटरच इन्सुलिन आहे नाही का. अगदी तर खरं आहे. त्याचं आपण लाईफस्टाईल जे तुम्ही आता म्हणताय, तर दीक्षित डाएट प्लॅनमध्ये इन्सुलिन कमी करण्यासाठी असं काय प्रोटोकॉल्स आहेत तुमचे? म्हणजे मी जे सांगितलं की इन्शुलिन तयार कसं होतं, मी तुम्हाला सांगितलं की 2 प्रकारे तयार होतं आणि मग बेसलाईनला आपण काही करू शकत नाही. मग खाण्यामुळे तयार होणाऱ्या इन्शुलिनला आपण काही करू शकतो, कारण ते आपल्या नियंत्रणात आहे. मग इन्शुलिन कमी करायचं तर काय आहे की कमी खाणं हे सोल्युशन नाही आहे, कमी वेळा खाणं हे सोल्युशन आहे. कारण आपण दुसरं पाहिलं की बा कमी खा जास्त खा, इन्शुलिन तेवढंच येणार आहे. म्हणून कमी खाणं हे सोल्युशन नाही, कमी वेळा खाणं हे सोल्युशन आहे. मग कमी वेळा म्हणजे काय, तर लाईफस्टाईल मी सांगितलं की 2दा भूक लागते म्हणून 2दा खा. आता 2दा भूक लागण्याविषयीचा काय संदर्भ आहे, तर मी साधं म्हणतो की देवाची प्रार्थना काय करतो माणूस, की देवा मला 2 वेळेचं खायला मिळू दे. हे सगळ्यात जुनी प्रार्थना कुठली असेल तर ती हीच प्रार्थना आहे की 2 वेळा खायला मिळू दे. कारण 2दा भूक लागते, 2दा खावं. आता कोणी म्हणेल मी एकदा खातो, चांगली गोष्ट आहे. म्हणजे एकदा खाल्लं तरी काही बिघडत नाही, आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे 2 वेळा खाणाऱ्याची प्रगती काय होईल पुढे, दिवसातून एकदा खायला लागेल. तर जितकं तुम्ही कमी वेळा खाल तेवढं तुमचं इन्शुलिन कमी होईल. इन्शुलिन कमी झालं की तुमचे हे सगळे प्रॉब्लेम आपोआप सॉल्व्ह होतील. म्हणजे कॅलरीज मोजायच्या नाहीत. म्हणजे की कसं होतं की कॅलरीजचा परिणाम होतो. सुरुवातीला तुमचं फ्रिक्वेन्सी ऑपरेट होते. म्हणजे तुम्ही 8 वेळा खाताय, कॅलरीज तेवढंच खाताय. समजा 2,500 कॅलरी खाता, पण 8 वेळामध्ये खाल्ला आणि तुम्ही त्या 8वरून 2 वेळा आलात. आता काय होतं की 8वरून 2 वेळा आल्यानंतर एक 10% कॅलरीज आपोआप कमी होतात. 10-15% कॅलरीज कमी होतात. आमच्या काही अभ्यासांमध्ये आमच्या लक्षात आलं की 10 ते 15% कॅलरीज माणूस कमी खातो आपोआप. पण खूप कमी खात नाही, पण 10%-15% कमी खातो. तर तरी देखील 6 महिन्यात तुमचं वजन 6.5 किलो कमी होईल. जे कुठल्याच हिशोबात तसं बसत नाही. म्हणजे कॅलरीज आणि कॅलरीज आउटच्या गणितात बसत नाही ते, पण तरी तुमचं वजन 6-6.5 किलो कमी होईल, पोट 1.5 इंच कमी होईल. मग काय होतं की 6-8 महिने झाले की त्याला प्लॅटू येतो. आणि शरीर कुठल्याही गोष्टीला ॲडजस्ट करतं. त्याच्यानंतर तुम्ही मग कॅलरीजकडे लक्ष द्या. कॅलरीकडे लक्ष द्या म्हणजे काय की, आणि ते देखील आम्ही आता त्याची सोय आधीपासूनच करून ठेवलेली आहे. खाण्याचा सिक्वेन्स आम्ही दिलेला आहे की डायबिटीसच्या लोकांना आम्ही सांगितलं की जेवणाच्या सुरुवातीला 4 बदाम 4 अक्रोड खा किंवा अर्धी मूठ शेंगदाणे खा. त्याच्यानंतर मोठी वाटी सॅलड खा. म्हणजे काय, 1 काकडी 1 टोमॅटो एवढा ऐवज खा. त्याच्यात गाजर आणि बीट खाऊ नका, आणि त्याने शुगर वाढते. त्यानंतर तेवढीच वाटी मोडलेलं कडधान्य किंवा 2 अंडी खा. हे खाऊन झालं की बाकी काय खायचं ते खा. ह्याच्यात आम्ही त्याचं ऑटोमॅटिकली कॅलरीज आणि सगळ्या गोष्टींची काळजी त्याच्यात घेतलेली आहे. पण सुरुवातीला फ्रिक्वेन्सी ऑपरेट होते, त्याच्यानंतर कॅलरीज ऑपरेट होतं. आणि एकदा माणूस खाण्याविषयी अवेअर झाला मग त्याला आपण फार शिकवायची गरज नाही पडत. म्हणजे त्याला एकदा तो अवेअरनेस आला की त्याला कळतं की अरे हे आवश्यक नव्हतं, उगीच खाल्लं मी. म्हणजे त्याला हे कळतं की बाबा श्रीखंडाचं पहिला चमचा हा चवीसाठी असतो, नंतरचे पोट भरण्यासाठी असतं. आणि हे ज्याला कळालं एकदा, मग तो वेगळाच माणूस होऊन जातो. म्हणजे रेस्ट्रिक्शन्स काहीच नाहीत. म्हणजे हे पहिले डायबिटिक लोकांसाठी रेस्ट्रिक्शन्स काही नाही. डायबिटीज लोकांसाठी रेस्ट्रिक्शन गोड आणि फळं पण नाही खायची, फळं पण नाही खायची, गोड पण नाही खायचं. पण असं म्हणतात ना फ्रुक्टोज इज बेटर. आता ह्याच्याविषयी खूप कॉन्ट्रोवर्सी आहेत, पण मला जे काही समजतं ते मी तुम्हाला सांगतो की फळामध्ये फ्रुक्टोज नावाची साखर आहे. फ्रुक्टोज आणि ग्लुकोजचं कॉम्बिनेशन आहे. आता इव्हॉल्युशन वाईज बघायला गेलं तर आपण ग्लुकोज वापरण्यासाठी वी आर डिझाईन फॉर दॅट. त्यामुळे काय होतं की ग्लुकोज जेव्हा तुमच्या रक्तामध्ये येतं ते 95% सेल्समध्ये जातं आणि सेल ते वापरू शकतात डायरेक्टली, आहे तसं. फ्रुक्टोजचं तसं नाही आहे. सेल्स ऑफ द बॉडी कॅनॉट यूज फ्रुक्टोज ॲज इट इज. त्यामुळे जेवढं फ्रुक्टोज रक्तामध्ये येतं ते 95-99% सगळं डायरेक्ट लिव्हरमध्ये जातं. आणि मग लिव्हरला डबल काम करायला लागतं. त्याचं कन्व्हर्शन ट्रायग्लिसराईडमध्ये करायचं किंवा त्या TCA सायकलमध्ये घालून त्याला दुसऱ्या मेटाबोलाईटमध्ये कन्व्हर्ट करायचं. त्यामुळे इन्शुलिन रेझिस्टन्स वाढतो फ्रक्टोजने, आणि डायबिटीज आणखीन खराब होतो. पण म्हणजे फळ खाल्लं तर शुगर त्यावेळेला खाल्ल्यानंतर तुमचं इन्सुलिन तरी पण रिलीज होतंच. नाही, त्याच्यात कारण नुसतं फळ तुम्ही खाल तर नुसतं फ्रुक्टोज कुठल्याच फळात नसते, ग्लुकोज असतेच. म्हणजे इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ बोथ. त्यामुळे इन्शुलिन रिलीज होत असते, आणि तो प्रश्न नाही. फ्रुक्टोज नाही होतं आणि ग्लुकोज नाही होतं, ते होणार. फक्त हा जो समज असतो की मी फळ खाल्लं आणि माझं ग्लुकोज नाही वाढलं. का नाही वाढलं? कारण तुम्ही कशाने मोजलं? तुम्ही ग्लुकोमीटरने मोजता. ग्लुकोमीटर कशासाठी बनलेलं आहे? ग्लुकोज मोजण्यासाठी. फ्रुक्टोज मीटर नाही आहे ते. आणि फ्रुक्टोज तुमच्या रक्तात राहतच नाही. आल्यानंतर ती तात्काळ लिव्हरमध्ये जाते, त्यामुळे तुम्हाला ती मोजता येणार नाही तशी. पण तुम्हाला काय बघता येईल किंवा 3 महिने तुम्ही फळं खाल्ली खूप, आणि HbA1c वाढलेला बघा तुम्ही 3 महिन्यांनी.
हे तुम्हाला कळेल की तुमचं HbA1c किंवा इन्शुलिन लेवल वाढलेली आहे, HbA1c वाढलेलं आहे, हे तुम्हाला दिसेल. त्यामुळे आणि असं पण आहे की अगदी नॉर्मल व्यक्ती, नॉन डायबिटीसुद्धा काही ठराविक अमाऊंटचं फ्रुक्टोजचंच मेटाबॉलिझम करू शकतो. ते काहीतरी 35 ग्रॅम फ्रुक्टोजचं मेटाबॉलिझम तो करू शकतो. म्हणजे सामान्यपणे 1 किंवा 2 फळं रोज. माणूस तो पचवू शकतो, सामान्य माणूस. डायबिटीसच्या माणसाचा प्रश्न नाही, पण सामान्य माणूससुद्धा. त्यामुळे 2-2 किलो 4-4 किलो फळं खाणं हे काही शहाणपणाचं लक्षण नाही. कारण अशी काही डाएट्स आहेत ना की फक्त फ्रुट्स खायची किंवा फक्त व्हेजिटेबल्स खायची आणि न शिजवलेलं खाणं. तर त्यांचे असे क्लेम्स असतात की हो. डायबिटीस गेला, हे गेलं, बऱ्याच रोगांपासून आराम मिळाला. तर त्याबद्दल काय वाटतं? आता याच्यामध्ये कसं आहे की हे सगळे क्लेम्स कुठे कुठे असतील तो वेगवेगळा नाही. की आता दीक्षित लाईफस्टाईलबद्दल तर मी तुम्हाला सांगायला गेलो तर हे सांगणारा माणूस कोण आहे? तर हा एका मेडिकल कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. नुसता प्रोफेसर नाही आहे, तर यांनी रिसर्च मेथडॉलॉजीवर, बायोस्टॅटिस्टिक्सवर टेक्स्टबुक लिहिलेत की जी भारतातली मुलं वाचतात. तिसरी गोष्ट म्हणजे हा या अभियानामधून एकही पैसा कमवत नाही, म्हणजे याच्यात वेस्टेड इंटरेस्ट कुठला नाही आहे. चौथी गोष्ट अशी आहे की हा रिसर्च पेपर्स पब्लिश करून पब्लिक डोमेनमध्ये उभा आहे. पाचवी गोष्ट म्हणजे तो अकाउंटेबल आहे. कॅम्पेनच्या माध्यमातून माझ्या जवळपास 100पेक्षा जास्त कोऑर्डिनेटर्सच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो आहोत. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्रामच्या माध्यमातून त्यांच्या प्रश्नांना उत्तर देतो आहोत. म्हणजे कोणी आणि पब्लिक डोमेनमध्ये असलेला माणूस असल्यामुळे की मी असं म्हणतच नाही की माझ्यावर विश्वास ठेवा. मी म्हणतो करून बघा आणि फायदा झाला तर विश्वास ठेवा. असं याच्यापैकी कोण म्हणतं का? असं याच्यापैकी कोणी स्वतःला त्या कसोटीवर घासून घ्यायला तयार आहे का? हे बघा. मी लोकांना हेच म्हणतो की तुम्हाला कोणावरही विश्वास ठेवा तर काही हरकत नाही, पण हे बघा की सांगणारा माणूस कोण आहे, त्याच्यामध्ये इंटरेस्ट काय नेमका. आणि तुम्हाला जर वाटलं की तुम्हाला झाला फायदा तर कुठल्याही पद्धतीने, शेवटी तुमचा डायबिटीज रिव्हर्ट व्हावा हीच आमची इच्छा आहे. आणि हे एव्हिडन्स माझ्यामुळे झाला तरी चालेल, अजून कोणामुळे झालं तरी चालेल, तो काही प्रश्न अगदी नाही. बरोबर आहे. पण एव्हिडन्स बेस जर असेल जास्त चांगलं. मग आत्तापर्यंत अशा म्हणजे एक साधारण आकडा सांगा आपल्या दर्शकांना की किती लोकांचा डायबिटीस आयदर आपण बरा झाला म्हणूया किंवा त्याचा म्हणजे रेमिशन तुम्ही जसं म्हणाला तसं आत्तापर्यंत हजारो लोकांचा झाला असेल ना दीक्षित डाएटने? नक्कीच. म्हणजे आता जर मी असं म्हटलं की डायरेक्टली कनेक्टेड लोक जे आहेत माझ्याशी, की जे व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून डायरेक्टली कनेक्टेड, असे जवळपास निदान एक 3 ते 4 लाख लोक असतील. आता याच्यापैकी वेट लॉसवाले खूप असतात. पण जर आपण डायबिटीसचा विचार केला तर मी गेले काही वर्ष समजा एक 40,000 डायबिटीसच्या लोकांना फॉलो करतो आहे. काही लोक 3 महिने फॉलो झाले, काही 4 वर्ष झाले, अशा प्रकारे. तर मला खात्रीने सांगता येईल किंवा निदान ह्याच्यामध्ये 5,000 लोक असे असतील की ज्यांचं डायबिटीस रेमिशन झालं. त्याच्यातले काहीशे लोक असे आहेत की जे 3-3 वर्षापासून त्यांचं डायबिटीज रेमिशनमध्ये आहे. विदाउट मेडिसिन दे आर फॉलोईंग ओनली लाईफस्टाईल. फक्त काय होतं की कॅम्पेन मोडमध्ये आम्ही असल्यामुळे हे जसं मी म्हणतो की वनशेती करण्यासारखं आहे की हेलिकॉप्टरमधून आपण बिया टाकल्या, जिथे जमीन चांगली तिथे रुजतात, तिथे आपल्याला झाडं दिसतात. त्यामुळे काय होतं की बा एक्झॅक्टली असं सांगणं की बा नाही बा 11,203 लोक आहेत असं सांगता येत नाही. पण एक रफली मी तुम्हाला अंदाज सांगितला की काही हजार लोकांचा डायबिटीस रेमिशन नक्की झालेला आहे. त्याची पुस्तकं आम्ही प्रकाशित केली आहेत. आणि मला असं वाटतं तुमचं हे जे यश आहे त्याचं गमक हेच आहे की तुम्ही खूप इव्हिडन्स बेस्ड करता, रिसर्च मेथडॉलॉजी वापरता. तर असा एक प्रश्न पडतो की खरंच खूप हजारो लाखो डॉक्टर्स आहेत. मग तुम्हाला हे असं अभियान म्हणजे हे जनजागृती आहे. मला खरं विचाराल तर खरं म्हणजे हे एक ईश्वरी कार्य आहे, दैवी कार्य आहे. कारण तुम्ही समाजाचं परिवर्तन करायला निघाला आहेत आणि एका समाजाचं नाही तर लाखो लोकांचं. आणि एवढे देश म्हणजे जवळजवळ 40-41 देशांमधली लोकं आणि सगळ्या भाषा बोलणारी, फक्त काही इंडियन्स नव्हेत. तर एवढं मोठं परिवर्तन करायचा तुम्ही जो वसा उचललेला आहे, एक प्रकारे चळवळ आहे ती, तर ह्याची प्रेरणा कुठून मिळाली तुम्हाला? कारण हे खूप अद्भुत आहे वयामध्ये. म्हणजे आता कसं होतं की मला म्हणजे मी मेडिकल कॉलेजमध्ये असल्यापासून मला आरोग्य शिक्षण, हेल्थ एज्युकेशन माझा आवडता हे होता. कारण त्यासाठी जवळपास आत्तापर्यंत मी 22 पुस्तकं, मी आणि माझी पत्नी आम्ही दोघांनी म्हणून 22 पुस्तकं लिहिली आहेत. म्हणजे लहान मुलांसाठी आरोग्याची बडबड गाणीपासून लैंगिक शिक्षण, मग मी मध्ये ब्लड डोनेशन कॅम्पेन राबवलं तेव्हा रक्ताचे नाते, रक्ताविषयी सर्व काही, लहान मुलांना आरोग्याविषयी माहिती देण्यासाठी मुलांसाठी मेडिकल जनरल नॉलेज म्हणून प्रश्नोत्तरांची पुस्तकं आहेत.
की 5 व्हॉल्यूमचा सेट आहे तो आणि 13वी आवृत्तीची मार्केटमध्ये आहे सध्या. त्याच्यामध्ये शिंक काय येते, ताप काय येतो, खोकला कशामुळे येतो, मग पॅरासिटामॉलचा उपयोग काय असतो वगैरे वगैरे. म्हणजे सर्वसामान्य लोकांना पडणारे 500 प्रश्न आणि त्याची उत्तरं असे हे 5 व्हॉल्यूममध्ये आहे. तर अशा प्रकारे आरोग्यशास्त्राचं काम मी करतच होतो. आणि 2012मध्ये माझ्या आयुष्याला जी कलाटणी मिळाली ती याच्यामुळे की मी माझं वजन कमी करायचा प्रयत्न करत असताना डॉक्टर जिचकारांचं एक यूट्यूबवरचं मी लेक्चर ऐकलं आणि तेव्हा त्यांनी जे सांगितलं होतं की निरोगी राहायचं असेल तर 2 वेळा जेवा. मला पटलं नाही तेव्हा, पण मी म्हटलं ठीक आहे, एवढा मोठा माणूस सांगतो तर आपण करून पाहायला काय हरकत आहे, की हा काही पैसे मागत नाही आपल्याकडे. आणि मग मी ते केलं 3 महिने. माझं 8 किलो वजन कमी झालं, 2 इंच पोट कमी झालं. तेव्हा माझ्या डोक्यात ट्यूब पेटली की अरे हा माणूस सांगतो किती महत्त्वाचं आहे. तेव्हा तुमचं हे तुम्ही केलं होतं का HbA1c फास्टिंग नाही इन्सुलिन? नाही, तेव्हा हे केलं असं काही नव्हतं. नव्हतं. तेव्हा नव्हतं केलं. तेव्हा मी फक्त वजनच केलं आणि पोटात वगैरे केला होता. नंतर म्हणजे मग ते केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की किती महत्त्व सांगतो हा माणूस. आणि तेव्हा 2004ला ते वारले होते आणि त्यांनी ते अभियानही सुरू केलं होतं. नागपूर फिटनेस मुवमेंट, पुणे फिटनेस मुवमेंट सगळं केलं होतं. पण एक तर ते राजकारणी होते मुळात आणि त्यांच्या मागे डॉक्टर नव्हते जास्त. म्हणजे आज देखील आम्हाला इतका विरोध होतोय, तर त्यावेळेला त्यांना किती विरोध झाला असेल सगळं. आणि इन्शुलिन टेस्टिंग का विरोध होतोय नाही, तुम्हाला? विरोध याच्यासाठी की कसं आहे की आज सगळ्या जगामध्ये काय की औषध, सर्जरी, ट्रीटमेंट याचे पाठीराखे खूप आहेत ना. लाईफस्टाईलचे पाठीराखे कोण असणार? कारण हे एक सगळं मोठं जे एक सिस्टीम आहे सगळी डेव्हलप झालेली की बा एखादा आजार असेल तर त्या आजारासाठी गोळ्या असतात, त्या गोळ्यासाठी तयार करणाऱ्या कंपन्या असतात, ते विकणारे लोक असतात, ते प्रिस्क्राईब करणारे लोक असतात. मग हे सगळं तुम्ही जेव्हा म्हणता की नाही ह्याची गरज नाही कशाचीच, फक्त तुम्ही तुमचं आयुष्य कंट्रोल करू शकता, तर साहजिकच याला विरोध होणार होतो. पण ठीक आहे, म्हणजे तो विरोध होणार हे अपेक्षितच आहे. त्यावेळेला त्यांना तसं झालंच असणार आहे. आणि मग जेव्हा मी ते जास्तीत जास्त त्याच्यामध्ये आणखीन खोलात गेलो की त्यांनी काही पदार्थ सांगितले होते की याने इन्शुलिन तयार होत नाही. मग त्याही मी स्वतः खाल्ले, 18 पदार्थ खाल्ले, 54 वेळा ब्लड देऊन इन्शुलिन टेस्ट केलं. मग काही मला लक्षात आल्या गोष्टी. मग हळूहळू लोक जमत गेले. मी लोकांना 4-4 लोकांना सांगायचो, 2-2 लोकांना धरून सांगायचो त्यावेळेला. हळूहळू लेक्चर व्हायला लागले मोठमोठे. मग महाराष्ट्रभर, देशामध्ये अनेक ठिकाणी लेक्चर झाले आणि मग खूप फॉलोअर्स तयार झाले आणि कोऑर्डिनेटर पण आले. म्हणजे ज्या लोकांना खूप फायदा झाला ते माझ्यावर काम करायला लागले. आणि मला लोक विचारतात तुम्ही पैसे का घेत नाही, तर मी असं म्हणतो की डॉक्टर जिचकारांनी माझ्याकडून पैसे घेतले नाहीत. हे ॲज सिम्पल ॲज दॅट. आणि मी सरकारी नोकरीमध्ये आहे, प्राध्यापक आहे, मला सरकार चांगला पगार देतं आणि माझ्या गरजा मर्यादित आहेत. त्याच्यामुळे मला याची आवश्यकता वाटत नाही किंवा आपण खूप काही पैसे कमवावे याच्यात. म्हणून मला असं वाटतं की जेव्हा मी सकाळी माझा व्हॉट्सअप उघडतो तेव्हा मला किमान 10 ते 12 असे मेसेज आलेले असतात की सर तुम्ही आमच्यासाठी देवासारखे आहात, की तुमच्यामुळे माझं 22 किलो वजन कमी झालं, तुमच्यामुळे माझ्या डायबिटीसच्या गोळ्या बंद झाल्या. हे जेव्हा मी वाचतो तेव्हा मला दिवसभराचं माझं जे काय मिळायचं ते मिळालेलं असतं. आणि त्यामुळे ही जी प्रेरणा आहे ती जिचकारांपासून, म्हणजे माझा स्वभाव तसा होता, पण हा जो परिस्पर्श झाला आयुष्याला हा जिचकारांमुळे झाला. आणि त्याच्यामुळे माझ्या प्रत्येक व्याख्यानामध्ये किंवा प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये जिचकारांचं नाव येतंच, कारण त्याच्याशिवाय हे सगळं पुढेच गेलं नसतं. आणि त्यामुळे जास्तीच्या लोकांपर्यंत हे पोचतं आहे आणि म्हणून हे सगळं घडतं आहे. आणि चांगले लोक मिळतात, कारण आपल्या समाजामध्ये चांगले लोक जास्त असतात नेहमी. हे प्रत्येकजण असं म्हणतो की अरे माझा डायबिटीस गेला तर मी काहीतरी करणार. मग कोणी कुठल्या पद्धतीने मदत करतं. काही डॉक्टर्स आहेत ते आमच्या डायबिटीज रिव्हर्सल सेंटरमध्ये फुकट सेवा देतात. म्हणजे 25 MD मेडिसिन डॉक्टर्स आमच्या 14 सेंटरमध्ये मोफत सेवा देतात. ही काही सोपी गोष्ट नाही आहे की ज्या लोकांनी आयुष्यभर डायबिटीस ट्रीट केला आहे ते ही लाईफस्टाईल सांगतात येऊन. कारण हळूहळू सगळ्यांना हे पटायला लागलंय. आणि माझं म्हणजे मेंटल ब्लॉक जो आहे तो फक्त काढणं आवश्यक आहे. किंवा शेवटी कसं आहे की पुस्तकात जे आपण शिकलो ते आणि घडतंय काय. म्हणजे मी असं नाही म्हणत असतो किंवा तुम्ही म्हणजे डायबिटीसमध्ये मी विशेष का असं म्हणतो की डायबिटीसच्या व्यक्तीची स्टोरी काय आहे. कुठल्या डायबिटीसचा पेशंट तुमच्या नात्यातला बघा, ओळखीचा बघा, त्याची प्रगती काय झालेली आहे की तो 35-40 वर्ष डायबिटीस झाला. त्याला सुरुवातीला आम्ही काय सांगितलं, मेटफॉर्मिन 500 मिलीग्राम घे. 2 वर्षांनी ते 1000 केलेलं आहे आम्ही. 5 वर्षांनी ग्लिमिप्रॅड ॲड केलेलं आहे. 10 वर्षांनी अजून काहीतरी ॲड केलेलं आहे. 25 वर्षांनी इन्शुलिन दिलं. 27 वर्षांनी किडनी डॅमेज झाली, डोळे गेले. मग अशीच जर स्टोरी असेल सगळ्या डायबिटीसच्या पेशंटची तर याचा अर्थ काय होतं बरं. आणि ही सरसकट आहे ना, म्हणजे असं नाही की बा 100 डायबिटॉलॉजिस्टपैकी 50 लोकांची अशी स्टोरी असं नाही आहे. 95 लोकांची, 99 लोकांची ही स्टोरी आहे. मग जर डायबिटीसच्या ट्रीटमेंटमध्ये आपण काहीतरी चुकत असतो ना, याचा अर्थ आपला उद्देश काय असायला पाहिजे की गोळ्या कमी व्हायला पाहिजेत, बंद व्हायला पाहिजेत. आणि दोन्ही घडत नसेल
आणि समजा डॉक्टर दीक्षित जो की काय म्हणजे मी काय डायबेटॉलॉजिस्ट नाही आहे, पब्लिक हेल्थ एक्सपर्ट आहे, पण मी जर तुम्हाला 1000 लोकांच्या डायबिटीज एम्बिशनच्या स्टोरी दाखवू शकत असेल तर मला असं वाटतं की चांगल्या इंटेन्शन असलेल्या डायबेटॉलॉजिस्टने माझ्याकडे बघायला पाहिजे आणि मी जे करतो ते करून बघायला पाहिजे. मी असं म्हणतच नाही की माझ्यावर विश्वास ठेवा म्हणून. तुम्ही तुमच्या पेशंटला 3 महिने सांगून बघा ना, आणि अशा पेशंटला सांगा की ज्यांच्याबद्दल तुम्हाला धोका वाटत नाही काय, की HbA1c 7च्या खाली आहे, तसे तुम्ही त्याला डायबिटीज अंडर कंट्रोल म्हणता, त्याला 3 महिने देऊन बघा ना. हे गमतीत नाही म्हणत असतो की बा याच्यात धोका एवढाच आहे की तो पेशंट तुमच्याकडे येणार नाही डायबिटीजसाठी, पण चांगल्या डॉक्टरने असा धोका घ्यायला पाहिजे. आणि हे जर त्यांनी केलं तर मला असं वाटतं की हे सरसकट लोक मान्य करतील, सगळे लोक, की बा हे असं घडतं आणि हे करायला पाहिजे. नाही, आणि तुम्ही ते प्रूव्ह केलं आहे. हजारो नाही तर लाखो लोकांना तुम्ही मधुमेहापासून मुक्ती मिळवून दिली आहे, तर तुम्ही ते प्रूव्ह केलं आहे कुठेतरी, नाही का? हो, म्हणजे अनेक रिसर्च पेपर्स आहेत, पुस्तकं आहेत. आणि मला काय म्हणायचं आहे की सगळ्यात म्हणजे लाडूची टेस्ट काय असते तर खाल्ल्यानंतरच असते. आणि अनेक डॉक्टर्स म्हणजे तुम्ही जर यूट्यूब चॅनलवर गेलात तर अनेक डॉक्टरांचे सक्सेस स्टोरीज आहेत. काही त्यातले कार्डिओथोरॅसिक सर्जन आहेत, काही ऑर्थोपेडिशियन आहेत, काही युरोलॉजिस्ट आहेत, आणि त्यांनी म्हटलं हो आम्ही केलं, आमचा डायबिटीस गेला, आमच्या गोळ्या बंद झाल्या. मग हे डॉक्टरचं म्हणत असतील तर मला एवढंच वाटतं की हा प्रयोग करून बघायला काय हरकत आहे. तिथला तो मेंटल ब्लॉक काढायला पाहिजे ना, की तो प्रयोग करा. 3 महिनेच फक्त प्रयोग करायचा आहे. आणि 3 महिन्यात तुम्हाला रिझल्ट नाही दिसला तर तुमचा मार्ग आहेच जो आहे तो. पण बरेच डॉक्टर्स आता तुमचा सल्ला ऐकून करतायत. अनेक डॉक्टर्स आहेत. इट्स अ पॉझिटिव्ह साईन. हो, डेफिनेटली. एवढंच काय, फिजिशियन्ससुद्धा मला अनेक ठिकाणी फिजिशियन्स कॉन्फरन्सला बोलवायला लागले आहेत, या विषयावर ऐकायला लागले आहेत. म्हणजे पूर्वी जे 10 वर्षापूर्वी क्वॅक म्हणत असतील लोक, असं पण होतं ना, कोणी काही नवीन सांगायला लागलं की हे काय, यांना काय माहिती आहे असं म्हणायचे लोक. पण आता लोक म्हणाले ठीक आहे, यांना हे जे काय सांगतायत ते त्याच्यावर चर्चा व्हायला लागल्या आहेत. ही खूप इज अ वेलकम साईन. अजून एक सध्या म्हणजे मी जास्त बघते असा विषय म्हणजे स्लीप, म्हणजे झोप ही फार मोठी समस्या झालेली आहे. तर झोपेचं स्थूलत्व आणि डायबिटीसशी काय रिलेशन आहे, की त्याचा पण परिणाम होतो? झोप न येणं, उशिरा लागणं, इन्सोमनियाचं प्रमाण खूप वाढतंय. हो, म्हणजे याच्याविषयी फार मी अभ्यास केलेला नाही स्लीप आणि, पण मला असं वाटतं की स्ट्रेस, स्लीप हे सगळे वेलबिंगचेच गोष्टी आहेत. आणि त्याच्यामुळे तुम्हाला झोप नीट नाही झाली तर झोपेचा अर्थच रिज्युविनेशन जे होण्याचा कार्यक्रम सगळा आहे तो जर तुमचा नीट होत नसेल तर तुम्ही दिवसभर तुम्हाला थकवा वाटणार, स्ट्रेस होणार, त्याचा संबंध आहेच. फक्त तो कसा किती आहे हे त्याचा मी जास्त अभ्यास नाही केलेला. म्हणजे आपल्या प्रोटोकॉलमध्ये सांगायला पाहिजे की तुम्ही नाही, हां, आम्ही 6 ते 8 असं तास सांगतो, असं आम्ही सांगतो की झोपायला तुम्ही हवी. 6 ते 8 तास झोपायला पाहिजे असं आम्ही सांगतो. फक्त आता झोपणं म्हणजे पलंगावर पडून राहणं नव्हे, तर डीप स्लीप ज्याला म्हणतो आपण तशी यायला पाहिजे, सांगतो आम्ही असं. फक्त काय होतं की बा म्हणजे जसं म्हटलं की बा कॅम्पेनमध्ये टँजिबल आणि ऑब्जेक्टिव्हिटी असलेल्या गोष्टी सांगाव्या लागतात, म्हणून आम्ही जनरल सांगतो की बा 6 ते 8 तास झोपा. आता एक शेवटचं आपल्या दर्शकांना, की डायबिटीस असला किंवा नसला तरीसुद्धा त्याला अनुसरून होऊ नये पुढे कधी, म्हणून कोणत्या प्रकारची जीवनशैली त्यांनी पाळावी हे जरा आपल्या दर्शकांना सांगा. म्हणजे सगळ्यात सुरुवातीला मी सांगेन की स्वतःची तपासणी करून घ्या. पहिली गोष्ट म्हणजे अंदाज बांधू नका किंवा असं घाबरून पण जाऊ नका की माझ्या आईला डायबिटीस आहे, वडिलांना डायबिटीस आहे, मला होणारच आहे आणि मग मी आता गोड खाऊन घेतो होईपर्यंत. तर असा तुम्ही विचार करू नका. पहिली गोष्ट HbA1c फास्टिंग इन्शुलिन, नुसतं ब्लड शुगरवर अवलंबून राहू नका. HbA1c फास्टिंग इन्शुलिन करा, त्यानुसार तुम्हाला कळेल तुम्ही नॉन डायबेटिक, प्री डायबेटिक, डायबेटिक आहात. एकदा तुम्हाला कळलं की मग तुम्ही दीक्षित लाईफस्टाईल फॉलो करायला सुरुवात करा. त्यात काय करायचं तुम्हाला, कडक भुकेच्या 2 वेळा ओळखा, 2 वेळा जेवा, हा पहिला सल्ला आहे. 55 मिनिटाच्या आत जेवण संपवा, हा दुसरा सल्ला आहे. जेवणात कसं जेवायचं, तर जेवणाच्या सुरुवातीला 4 बदाम, 4 अक्रोड किंवा अर्धी मूठ शेंगदाणे, किंवा नॉन डायबेटिक असाल तर तुम्हाला फळ खायचं तर फळ खा, एखादं स्वीट डिश खायची तर खाऊ शकता. त्याच्यानंतर मोठी वाटी सॅलड. त्याच्यामध्ये नॉन डायबेटिक असाल तर कुठलंही तुम्हाला आवडेल ते काकडी, टोमॅटो, गाजर, मुळा हवं ते खा. म्हणजे एक काकडी टोमॅटो चिरल्यावर जेवढं तयार होतं आईबस तेवढं तुम्ही खाऊ शकता. डायबेटिक, प्री डायबेटिक असाल तर गाजर, बीट खाऊ नका, बाकी सगळं खाऊ शकता. त्याच्यानंतर तेवढीच वाटी मोड आलेलं कडधान्य किंवा 2 उकडलेली अंडी खा. आणि हे 3 पदार्थ खाऊन झाले की जेवढी भूक आहे तेवढं तुम्हाला खायचं ते खा. नॉन डायबेटिक असाल तर तुम्हाला तर मी सांगितलं आधी सुरुवातीला तुम्ही स्वीट डिश, फळ खाऊ शकता. डायबेटिकवाल्यांनी गोड खायचं नाही, फळं खायची नाही, ते महत्त्वाचं आहे. 2 जेवणांच्या मध्ये पाणी, पातळ ताक, घरी बनवलेला पातळ ताक किंवा ब्लॅक टी, ग्रीन टी, ब्लॅक कॉफी विदाऊट एनी फ्लेवर. कशातच गूळ, साखर, मध, शुगर फ्री टाकू नका.
हे झालं डायबेटिक प्री डायबेटिकसाठी. आणि नॉन डायबेटिकसाठी सुद्धा. नॉन डायबेटिकसाठी आणखीन 3 पदार्थ आहेत. त्याच्यामध्ये 25% दुधाचा पातळ चहा किंवा कॉफी, त्याचबरोबर दिवसातून एकदा शहाळ्याचं पाणी किंवा 1 टोमॅटो जास्तीत जास्त, एवढं तुम्ही घेऊ शकता. हे झालं आहाराबद्दल. आणि त्याच्याबरोबर व्यायाम सांगितला आहे की 45 मिनटात 4.5 किलोमीटर चाला. एवढं तुम्ही जर केलं तर मी तुम्हाला खात्रीने सांगू शकेन की तुमचं वजन कधीही वाढणार नाही, तुमचं पोट सुटणार नाही आणि तुमच्या घरात कोणालाही डायबिटीज असो, तुम्हाला कधी डायबिटीज होणार नाही आणि आयुष्यात कधी डायबिटीजचं औषध घ्यावं लागणार नाही, ह्याची तुम्हाला मी खात्री देऊ शकतो. हे करा. आणि दुसरं असं पण सांगेन की अभियानाच्या माध्यमातून आम्ही देशामध्ये 14 ठिकाणी मधुमेह मुक्ती केंद्र सुरू केली आहेत. त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जर बघायला गेलं तर नागपूर, पुणे, नाशिक 3 ठिकाणी रोज चालणारी सेंटर आहेत. ठाणे, कल्याण, पार्ले, नंतर कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली या ठिकाणी आठवड्यातून, नंतर छत्रपती संभाजीनगर आठवड्यातून एकदा किंवा 2दा चालणारी सेंटर आहेत. आणि मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की हे अभियान पूर्णपणे मोफत आहे. म्हणजे सुरुवातीलाही मोफत आहे आणि शेवटीही मोफत आहे. म्हणजे असं नाही की आत्ता तुम्हाला मोफत आहे नंतर 4 महिन्यांनी पैसे मागतील, असं होत नाही. तर या कुठल्याही सेंटरला तुम्ही भेट द्या. आणि तुम्हाला या आमच्या पॉडकास्टच्या माध्यमातून ही माहिती पण आम्ही देऊ, की कोऑर्डिनेटरचे नंबर देऊ, की जेणेकरून तुम्ही या अभियानाशी जोडले जाऊ शकाल. तुम्हाला वाऱ्यावर सोडायची माझी इच्छा नाही की तुम्ही आता ऐकलं आता काय पुढे. तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर येऊ शकता, आमच्या वेबसाईटला येऊ शकता. ती सगळी माहिती आम्ही तुम्हाला देऊ, जेणेकरून तुम्ही ही निरोगी जीवनशैली अंगीकारू शकाल. नुसती अंगीकारू शकणार नाही तर ती सस्टेन करू शकाल पुढे. खूप छान. खूप सुंदर तुम्ही माहिती दिलीत आणि खूप खात्रीचे असे उपाय सांगितलेले आहेत आणि सोपे उपाय आहेत ते, महत्त्वाचं म्हणजे. तर तुम्ही इथे आलात, दुसऱ्यांदा आलात आणि खूप छान दर्शकांना माहिती दिलीत, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मी देखील तुमचा अतिशय आभारी आहे की मला मधुमेहाविषयी पण या ठिकाणी सांगता आलं. आणि मला खात्री आहे की आपले प्रेक्षक या माहितीचा नक्कीच वापर करतील आणि जास्तीत जास्त मधुमेहमुक्त लोक आपल्याला याच्यापुढे दिसतील. धन्यवाद. तर दर्शको, डॉक्टर दीक्षित यांनी मधुमेहापासून मुक्ती यावर इतकं सुंदर सांगितलं आहे आणि अतिशय सोपे आणि सुंदर उपाय सांगितलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. जर तुम्ही पहिला एपिसोड बघितल्यानंतर तुम्ही जर दीक्षित डाएट फॉलो केलं असेल तर तसं लिहा. तुमचं वजन किती कमी झालं ते लिहा. त्याचबरोबर हा एपिसोड बघितल्यानंतर जर तुम्ही दीक्षित डाएट प्लॅन करत नसाल तर डॉक्टरांनी सांगितलेल्या ज्या ब्लड टेस्ट आहेत, म्हणजे फास्टिंग इन्सुलिन किंवा HbA1c, ते करा. डाएट फॉलो करा आणि तुमचे रिझल्ट्स कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. तुमच्या ओळखीचे जर कोणी असतील की ज्यांनी दीक्षित डाएट प्लॅन केला आहे आणि त्यांना खूप छान रिझल्ट्स आलेत, मधुमेहापासून मुक्ती मिळाली आहे, तरीसुद्धा कॉमेंट्समध्ये लिहा. त्याचबरोबर डॉक्टरांनी आपल्याला सांगितलं आहे की त्यांच्या अभियानाद्वारा एक फ्री सल्ला ठिकठिकाणी दिला जातो. हे जे डॉक्टर काम करतायत, म्हणजे एक मला असं वाटतं की एक अख्खा समाज नव्हे तर जगाचं परिवर्तन करणं आणि रोगापासून मुक्ती मिळवणं ही त्यांची एक चळवळ आहे. आणि खूप अक्षरशः म्हणजे ती वाखाणण्याजोगी तर आहेच. तुमचंसुद्धा याच्यामध्ये जे काही तुम्हाला सपोर्ट करता येईल ते करा. लोकांपर्यंत डॉक्टरांचा हा एपिसोड पोचवा. निरनिराळ्या मित्रमैत्रिणींना पाठवा. स्पेशली ज्यांना डायबिटीस आहे त्यांना पाठवा. स्थूलत्वाशी लढा आणि मधुमेहापासून मुक्ती हे जे डॉक्टरांचं अभियान आहे त्याला आपण सर्वांनी मदत करूया. हा एपिसोड आहे, लाईक करा, सगळ्यांबरोबर शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये सर्व काहीमध्ये.